यूकेचं एज्युकेशन काय करतं, हे आपल्याला जॉबसाठी नाही हेल्प करत. दिस इज नॉट एज्युकेशन, इट इज अ स्किल्ड इकॉनॉमी. जो जॉबला तू अप्लाय करतोस ना, त्या जॉबसाठी 3च गोष्टी असं इम्पॉर्टंट असतात: राईट स्किल्स, राईट क्वालिफिकेशन अँड रिलेव्हंट एक्सपिरियन्स. जॉब आम्ही ॲडव्हर्टाईज करतो 50 ते 600 CV. कशामुळे येतात? हे खराब CV जास्त असतात. सगळ्यात बेसिक चुका सांगतो, फोन नंबर चुकीचे असतात. अरे कॅन यू इमॅजिन? पीपल आर वरीड अबाउट की स्किल्स काय लिहितील, एक्सपिरियन्स काय लिहितील, टाईप एरर असते फोन नंबरमध्ये. एक वाक्य मी नेहमी सांगतो: यू फेल फास्ट, यू सक्सीड फास्टर. वाट चालत राहावी, थांबू नये स्वप्नांसाठी, पावलांनी लिहावी कहाणी धैर्याच्या श्वासासाठी. नमस्कार, मी अरिहंत अजितराव अडके. मी गेले 4.5-5 वर्ष लंडन येथे स्थायिक आहे. जसं मी तुम्हाला मागच्या पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की तरुण मुलांच्या प्रश्नांवर काम करायचा अजेंडा घेऊन आपण हा आपला प्रवास सुरू केला आहे. तर आपल्या लोकांसाठी काहीतरी करायचं असं ठरवून मी माझी ही जी जर्नी आहे ही सुरुवात केली आहे. आणि तुम्ही मागचा एपिसोड जर बघितला असाल तर त्यात आपण व्हिसा, इमिग्रेशन ह्याच्याबद्दल तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे माहिती पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केला. आता त्यालाच अनुसरून एक विषय म्हणजे जॉब किंवा एम्प्लॉयबिलिटी स्किल्स, की मला वाटते बऱ्यापैकी येणारे सगळे विद्यार्थी हे UK जॉबसाठी, बाबा आपलं चांगलं करिअर होईल, चांगलं लाईफ होईल, आपण चांगले 4 पैसे कमवू ह्यासाठी येत असतात. पण कुठंतरी माहिती कमी असल्यामुळे आपण कुठंतरी कमी पडतोय. मग त्यासाठी आज आपल्यासोबत गेस्ट जे असणार आहेत त्यांचं नाव आहे श्री निलेश वाकचौडे. हे आंतरराष्ट्रीय वक्ते आहेत. ह्यांनी बऱ्याच ठिकाणी आपल्या भाषणांनी लोकांना मोटिवेट करायचा खूप प्रयत्न केला आहे. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स असू दे किंवा ब्रॅडफोर्ड स्कूल असू दे, COP असू दे, महाराष्ट्र मंडळ लंडन असू दे, अशा बऱ्याच ठिकाणी सरांनी आपल्या उत्कृष्टपणाने भाषण करण्यास सादर केलं आहे. सरांनी आत्तापर्यंत जवळपास 10 बुक्स पब्लिश केल्यात. मला असं वाटते की सर आपल्या पॉडकास्टसाठी खूप एक परफेक्ट गेस्ट असतील. आणि सध्या ते लंडन सक्सेस अकॅडमीच्या मार्फत हजारो तरुणांना मदत करत आहेत. त्यांना त्यांचा ड्रीम जॉब कसा मिळेल ह्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. त्यामुळं सरांचे मी खूप आभार मानतो की त्यांनी आज आपल्याला वेळ दिला. पॉडकास्ट सुरू करायच्या आधी एक सांगावं असं वाटते की कायमच्या आधी हे ऐकलं होतं की कुठंतरी मराठी माणसाचा पाय ओढायला कुठंतरी पुढं असतोय. पण ज्या पद्धतीनं तुम्ही मला इतकं भारी, इतक्या लवकर रिप्लाय केला की आपण, मला वाटतं विदिन लेस देन 1 वीकमध्ये आपण हा पॉडकास्ट सुरू करतो, त्यासाठी खरोखर मनापासून आभार आहे सर. आणि आपण अजिबात वेळ न घालवता आपला पॉडकास्ट सुरू करूया. पहिला क्वेश्चन, कसे आहात आणि कसं वाटते सर? छान वाटतंय. कसं असतं की प्रोफेशनलिझम मॅटर करतं रे इथे. आता तुझ्या आधी भरपूर लोकांनी अप्रोच केलं होतं, पण तू ज्या पद्धतीने अप्रोच केलं, ज्या पद्धतीने प्रोफेशनल ईमेल पाठवला, व्यवस्थित पाठवला, लेआउट पाठवलं, रिझन पाठवलं, काय करतं काय नाही. तर हे कसं असतं की आता UK आता मला जवळजवळ आता 17-18 वर्ष झाले. माझं ओरिजिन आहे नगर जिल्ह्यामध्ये, प्रवरा नगर, शिर्डीच्या जवळ. कॉलेजला मी पुण्याला होतो, इकडे आलो. पण आता 17-18 वर्ष जेव्हा बाहेरच्या देशात काढतो नाही, आपल्याला सवय लागते एक प्रोफेशनलिझमची. बरोबर. आणि त्या पद्धतीने जेव्हा तू व्यवस्थित अप्रोच केलं मला, आणि मग म्हणजे आय फेल्ट नाईस असं झालं. मग आपण तिथे पुढे कनेक्ट झालो. आणि दुसरं कारण होतं की रिझन, कुठल्या कारणासाठी तुला हा पॉडकास्ट रेकॉर्ड करायचा, ते कारण पण मला जवळचं आहे. आणि त्या दोन्ही गोष्टी मॅच झाल्यात. पहिला सुरुवात मला ह्यापासून करायची की तुमचा प्रवास मला जाणून घ्यायचा आहे. तुमचं बॅकग्राऊंड काय? आता सध्या तुम्ही बिझनेस कोचिंग आणि करिअर कोचिंगमध्ये गेले बरेच वर्ष तुम्ही कार्यरत आहे. मग तुम्ही कसं ह्या क्षेत्रात कसं आला आणि काय मोटिवेट केलं तुम्हाला, कोणती गोष्ट? हे काय प्लॅन नव्हतं, हे अनप्लॅन्ड होतं. जसं आता प्रत्येकाच्या आयुष्यात स्वप्न असतात ना, तसं माझं पण स्वप्न होतं की मला MBA करायचं आहे. वडिलांची ट्रान्सफर होण्यामुळे काय व्हायचं की बदली व्हायची त्यांची दर 3 वर्षाला. त्यामुळे असे जुने मित्र असे कोणी नसायचे. शेवटी मी कॉलेजला आलो पुण्याला, MBA इंजिनिअरिंग झालं. इंजिनिअरिंगनंतर जॉब केला. जॉब केल्यानंतर असं जसं आता तुझं पण स्वप्न असेल, बऱ्याचशा लोकांचं स्वप्न असतं, माझं पण स्वप्न होतं की MBA करायचं. फक्त त्यावेळेस समोर असं वाटायचं की बाहेरच्या देशात करायला पाहिजे MBA, का तर इंटरनॅशनल एक्सपोजर मिळेल म्हणून. कारण आपण जेव्हा शिकतो ना, तर आपल्या आजूबाजूला जे सराउंडिंग असतं किंवा जे मित्र असतात, त्या मित्रांमुळे आपल्याला म्हणजे अकॅडमिक आपण शिकतोच, पण त्या मित्रामुळे पण भरपूर काही शिकतो. मग ते माझ्या डोक्यात होतं. म्हटलं मी बाहेरच्या देशात केलं की मला इंटरनॅशनल एक्सपोजर मिळेल, त्याच्यामुळे मी इथे येईल. म्हणून मी UK यायचं ठरवलं. अनदर रिझन की UKचं MBA 1 वर्षाचं असतं. आपण मिडल क्लास फॅमिलीतून येतो, आपल्याला एज्युकेशन लोन घ्यायचं असतं. मग आपण सगळे पॅरामीटर चालू होतं, एज्युकेशन लोन, लिव्हिंग कॉस्ट, हे कॉस्ट, ते कॉस्ट. अरे हां, मग हे बजेटमध्ये बसतं आहे आणि लोनमध्ये पण बसतं आहे, ते महत्त्वाचं. आणि मग त्यामुळे मी आलो इथे. पण एक गोष्ट मी फार पूर्वीपासून क्लिअर होतो की मला MBA करायचं आहे, पण MBA नंतर मला जॉब पाहिजे. तर ही गोष्ट माझ्या फार लक्षात राहते की बरेचसे लोक जे येतात ना, ते शिकण्यासाठी येतात. तर मला डे 1 पासून मला माहिती येतं की मला शिकण्यासाठी नाही यायचं, मला इथे शिकून जॉब करण्यासाठी यायचं. बरोबर. पण त्याच्यामुळे फायदा असा झाला की डे 1 पासून मी मार्केटमध्ये गेलो आणि ऑब्व्हियसली अडचणी आल्या, मला रिजेक्शन्स यायला लागले.
पण जितक्या लवकर रिजेक्शन झालं तेवढं लवकर मला कळालं पण की का बरं येतात रिजेक्शन. हे पण कळालं की अरे याच्यातून काहीतरी मार्ग काढायला पाहिजे. बरोबर. पण युकेचं एज्युकेशन काय करतं, हे आपल्याला जॉबसाठी नाही हेल्प करत. Right. इट्स व्हेरी वियर्ड की आपण एवढे पैसे पे करतो, तर बरोबर. दिस इज नॉट एज्युकेशन, इट इज अ स्किल्ड इकॉनॉमी. एक्झॅक्ट. स्किल्ड इकॉनॉमी तुझ्या स्किलच्या बेसवर इथे जॉब मिळतो. हे मला फार लवकर कळालं. म्हटलं अरे हे तर आता मी कोर्स तर शिकतोय, पण मला हे पण माहिती हा शिकलेला कोर्सचा पुढे काहीच उपयोग नाही. बरोबर बरोबर. पण हे स्किल्ड इकॉनॉमी. स्किल्ड इकॉनॉमी म्हणजे काय, तर मला स्किल गेन करावं लागतील. मग इमिजिएटली माझे लक्ष स्किल गेन करण्याकडे आहे. बरोबर. मग अपार्ट फ्रॉम MBA बाकीचे काही प्रोग्राम असतात तिथे मग जाऊन मी ते स्किल गेन करायला चालू केले. चांगली गोष्ट अशी झाली की जेव्हा आपले प्रोजेक्ट लिहितो आपण बघ सप्टेंबरमध्ये, मी प्रोजेक्ट सबमिट केला आणि दुसऱ्या दिवशीच मी फुल टाइम जॉबवर होतो. अरे वा. बरेच लोकांचं ड्रीम असतं, मी ते ड्रीम अचीव्ह 100%. केलं. जेवढा लवकर जॉब मिळाला ना तेवढा लवकर पण जॉब गेला. रिसेशन आलं बघ नंतर 2008 मध्ये. राईट. मग त्याच्यानंतर आली कंपनीमध्ये, मग टर्मोइल व्हायला लागली इकडे तिकडे. मग वाटायला लागली जॉब जातं की नाही. एज्युकेशन जेव्हा लोन असतं ना, पाठीमागे एक बर्डन असतं आपल्याला, ते क्लिअर करायचं असतं. 100%. मग आपण विचारतो हे क्लिअर कसं करायचं. आपण प्रॅक्टिकली विचार करतो की दोनच मार्ग आहे आपण पैसे कमवतो, एक तर जॉब केला पाहिजे किंवा बिझनेस. बरोबर. मग आपण जेव्हा जॉबला मी अप्लाय करत होतो तर इंटरव्ह्यूला म्हणजे कुठेच नाही मिळालं, कारण जॉबच नव्हतं रिसेशनमुळे. राईट. मग दुसरा ऑप्शन होता बिझनेस चालू करायचा. मग मी म्हटलं आता MBA केलंय, बिझनेस चालू कर. मी माझी कन्सल्टिंग कंपनी चालू केली. अरे बरं. पहिले 6 महिने थोडं स्ट्रगल झालं, कारण क्लायंट पण मिळेना. कारण दुसरी गोष्ट काय की जे आपण MBA किंवा दुसरं पण शिकतो ना, ते अकॅडमिकली शिकतो. राईट. आणि जेव्हा आपण ऍक्च्युअल बिझनेसमध्ये तेव्हा बिझनेसमध्ये आल्यावर कळतं की हे बिझनेस थोडं वेगळ्या पद्धतीने वर्क होतं. वेगळा. बरोबर. जेवढ्या वेळा चुकतो तेवढ्या वेळा आपण शिकतो. पण की बरोबर. इतक्या वेळा मी चुकून झालं की मला कळालं की काय नाही करायचं. बरोबर. पण त्याचा फायदा झाला. मग त्याच्यामुळे काय झालं की मग जेव्हा मी बिझनेस कन्सल्टिंगमध्ये गेलो ना, ॲज अ स्ट्रॅटेजिस्ट, मला स्ट्रॅटेजी इज माय ऑलवेज माय एक्सपर्टीज. मला MBA मध्ये माझे प्रोफेसर मला स्ट्रॅटेजिस्ट म्हणायचे. अरे वा. तर मला पण आवडायचं. ते म्हटलं चला स्ट्रॅटेजी कन्सल्टिंगमध्ये जाऊया. मग मी त्या स्ट्रॅटेजी कन्सल्टिंगमध्ये करिअर चालू केलं. जेव्हा 6 महिने क्लायंट नाही मिळाले, पण स्ट्रॅटेजी चेंज करून मग नंतर मग क्लायंट पण मिळायला लागले. आणि चांगली गोष्ट अशी आली की विदिन त्यानंतरच्या 2 महिन्यात मला 2 अवॉर्ड्स मिळाले, बेस्ट न्यू कमर टू कन्सल्टिंग आणि आउटस्टँडिंग अचिव्हमेंट्स इन कंटिन्युअस प्रोफेशनल डेव्हलपमेंट. अरे वा. पण त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स वाढला आणि मग त्या स्टेजमध्ये राहिलो. जसं कुठल्या पण बिझनेसची ग्रोथ होते तसं माझा बिझनेस पण ग्रो झाला. बरोबर. मग बिझनेस कन्सल्टिंगमध्ये आपण बिझनेस ओनरशी बोलतो. मग कळालं की बिझनेस एक वेगळा प्रॉब्लेम असतो, बिझनेस ओनर एक वेगळा असतो. मग बिझनेस ओनरशी डील करायला चालू केलं. मग त्याच्या थ्रू माझे लिडरशिपचे कोचिंगचे सेशन चालू केले मी. मग हळूहळू मग लिडरशिपमध्ये मग मॅनेजर, सिनियर मॅनेजर, डायरेक्टर्स यांच्याशी बोलणं झालं. मग जेव्हा थोडे मिडल मॅनेजर लोकांशी बोलणं होतं ना, तेव्हा कळतं की अरे यांचे करिअरचे चॅलेंजेस असतात. राईट. तेव्हा मी त्यांना करिअरला हेल्प करायला चालू केलं. आणि मागच्या 3-4 वर्षापासून मग मला दिसलं की स्टुडंट एक कॅटेगरी सध्या आहे. बरोबर. राईट. त्यांना पण ॲक्च्युली खरंच मार्गदर्शनाची गरज आहे. हो. आणि सध्या एक स्पेशली जेव्हा विजाचे इश्यू असतात, स्पॉन्सरशिपचा इश्यू चालू आहे त्यांना, किंवा जॉब मार्केट युकेतलं क्राऊडेड आहे ना, तर त्यांना खरंच हे पाहिजे. मग देन आय स्टार्टेड वर्किंग विथ देम ॲज वेल. तर ओव्हरऑल आय वर्क विथ मल्टिपल व्हरायटी ऑफ पीपल. पण तसं ह्या पद्धतीने मी आलो. छान वाटलं अगदी ऐकून. मला वाटतं तुम्ही शेवट जो मुद्दा मांडला की विद्यार्थ्यांसाठी आज विजाच्या इश्यूमुळे जे प्रॉब्लेम आहेत, कुठेतरी तेच मला वाटतं आपलं आजचं पॉडकास्टचं एक कारण आहे. मग मला असं वाटतं की मुलांना राईट फ्रॉम कसा काय CV असला पाहिजे, स्वतःला कसं त्यांनी ट्रेन केलं पाहिजे, की एखादा इंटरव्ह्यूला तर कसं अप्रोच केलं पाहिजे, ह्यासाठी एकदम बेसिक्सपासून सुरुवात करायचं झालं तर एक आयडल CV कसा असावा तुमच्यानुसार. म्हणजे फॉर एक्झाम्पल माझं म्हणण्याचं जसं की एखाद्या लेफ्ट साईडला फोटो असावा किंवा पहिल्यांदा तुमचा एक्सपिरियन्स असावा. एक मला तुम्ही वॉक थ्रू दिला आयडल सीमधून तर सर छान वाटलं. UK ना हे थोडंसं वेगळं आहे रे. हे जसं आपण इंडियातून येतो ना, आपण इंडियाच्या पद्धतीने इथे जॉबला अप्लाय करायला पाहतो. पण हे म्हणजे कंट्री वेगळे, कल्चर वेगळे आहे. त्याच्यामुळे इथे काय होतं की जेव्हा तू अप्लाय करत असतोस ना, तर फोटो वगैरे इथे टाकत नाही CVमध्ये. CVचं पर्पज काय असतं, काय वाटतं तुला? स्वतःला प्रेझेंट करायचं की यू आर स्किलफुल ऑफ, की तुम्हाला कोणतरी खरोखर एम्प्लॉय करेल, किंवा प्रेझेंटिंग युअर सेल्फ असं मला वाटतं थोडक्यात. ॲक्च्युली नाही, तुझं म्हणतं हे जसं सगळ्यांना वाटतं. बरोबर. ठीक आहे. CVचा पर्पज तो नसतो. तुला प्रॅक्टिकली काय आउटकम पाहिजे CV नंतर? जॉबच्या आधी काय असतं? इंटरव्ह्यू. तर CVचा पर्पज काय असतो? इंटरव्ह्यू मिळवायचा. मग हे तुझ्या डोक्यात असलं ना, की तू जर म्हटलं की CV म्हणजे की मला माझं बॅकग्राऊंड एक्सप्लेन करायचं, मग तू CV वेगळ्या माइंडसेटने लिहिशील. ओके नाही. तुला वाटलं की ह्या CVने मला इंटरव्ह्यू आला पाहिजे, मग तू तो CV वेगळ्या माइंडसेटने लिहिशील. ओके नाही. मग लोक काय करतात, लोक कन्फ्यूज असतात की CV कसे लिहायचे. हे मी स्किल सेक्शनमध्ये हे टाकू का, की एक्सप्रेसमध्ये हे टाकू का. पण जेव्हा तू विचार करतो की नाही ह्या CVचा पर्पज काय, की मला इंटरव्ह्यू आला पाहिजे, मग मी अशाच गोष्टी टाकेल की जर रिक्रुटरने तो हातात घेतला CV, की त्याला वाटलं पाहिजे अरे ह्या व्यक्तीला ना मला बोलायला पाहिजे इंटरव्ह्यूला. मग तुला माइंडसेट चेंज होतो CV लिहिताना. मग तू ज्या पद्धतीने CVचं लेआउट चूज करतो, मे बी डिटेल्स त्याच्यामध्ये टाकतो, तुझं नाव वगैरे गोष्टी, किंवा समरी सेक्शन झालं, स्किल सेक्शन झालं, एक्सपिरियन्स सेक्शन झालं, नंतर एज्युकेशन झालं. मेन जे स्टुडंट जर कोणी ऐकत असतील ना त्यांच्यासाठी सांगतोय की दिस कंट्री इज नॉट अ एज्युकेशन इकॉनॉमी, दिस इज अ स्किल्ड इकॉनॉमी. बरोबर. त्यामुळे नो बडी केअर्स अबाउट युअर एज्युकेशन.
विच इज व्हेरी बॅड, कारण आपण पे केलेलं असतं एवढे सगळे बरोबर. म्हणजे ना, तर ऐकायला चुकीचं वाटतं. बरोबर. पण काही गोष्टी तुम्ही जितक्या लवकर ऐकून जितक्या लवकर डायजेस्ट करून घ्याल ना, बरोबर. तेवढं तुमचं करिअर इथे इझी होईल. तर त्याच्यामुळे आता मी म्हटलं ना, एज्युकेशनला व्हॅल्यू नसते. त्यामुळे बरेचशा लोकांचे CV कसे असतात, MSc इन समथिंग समथिंग बरोबर. आणि सीकिंग पर्सिंग, आणि मग ते CV जो रिक्रुटर असतो त्याला एक विदिन 4 सेकंदात कळतं की हा तर ज्युनियर व्यक्तीचा CV आहे. राईट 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 बरोबर. आणि वेळ जेव्हा आम्ही जॉबला एखादी ॲडव्हर्टाइजमेंट टाकतो, आमच्याकडे 50 ते 600 CV येतात. काय सांगताय? आणि मग त्या केसमध्ये जर कोणी मला 4 सेकंद सांगतं की तो ज्युनियर आहे, त्याच्या वेळेस माझे कोणतरी दुसरा एक येतो, त्याचा CV असतो 13 years ऑफ एक्सपिरियन्स समथिंग. मग आता तू बघ ना, ज्याच्या CV 13 years ऑफ एक्सपिरियन्स, मी त्याला जनरली पुढे नेईल. ओके नाही? बरोबर. आणि स्टुडंट लोक म्हणतात की ते काय म्हणतात रेसिझम होतं. असं काही नाही रे, म्हणजे जेन्युअली मुलांचे CV चुकीचे असतात. बरोबर. मग मी नेहमी ॲडवाईस काय करतो, तुमचा CV असा लिहा की वाचणाऱ्याला पण वाटेल की हा CV एक्सपर्ट व्यक्तीचा CV आहे. आणि मुलांकडे असतात अरे कॅपेबिलिटीज, आणि त्यांनी एक्सपिरियन्स कुठेतरी घेतला असतो, काहीतरी स्किल्स मिळवलेले असतात, इंटर्नशिप केलेली असते, पण समोर ते नाही लिहित. त्यांचं हायलाईट कशावर असतं, MSc इथे केलं, एज्युकेशन इथे केलं, सब्जेक्ट्स लिहायचे. हा सब्जेक्ट लिहायचे. पण ॲज अ एम्प्लॉयर वी डोंट केअर, अनलेस तुम्ही समजा ऑक्सफर्डमध्ये, केम्ब्रिजमध्ये, लंडन बिझनेस स्कूल, पण तेवढं नसेल तर मग एज्युकेशन बाकीचं लिहून उपयोगच नाही. महत्त्वाचं नाही. मग तुला ते काय लिहायला पाहिजे तू, की जो जॉबला तू अप्लाय करतोस ना, त्या जॉबसाठी 3च गोष्टी असं इम्पॉर्टंट असतात, राईट स्किल्स, राईट क्वालिफिकेशन अँड रिलेव्हंट एक्सपिरियन्स. बरोबर. ॲज लॉंग या 3 गोष्टी CV मध्ये दिसल्या ना, व्यवस्थितपणे मांडता आले ना, तर ते महत्त्वाचं असतं. त्याच्यावर ॲक्च्युली माझा नेक्स्ट क्वेश्चन होता की मध्ये मी सर्व्हे वाचला होता की एखादा CV आयडियल फक्त 7 सेकंद बघितला जाते. 6. हां, तर त्यासाठी साधारण टॉप 3 गोष्टी कुठल्या अशा, की फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्याला कोणाला तर हायर तुमच्या कंपनीत, किंवा इथं कल्चर कसं आहे की 3 अशा गोष्टी कोणत्या की ज्या बघून तुम्हाला वाटते की अरे हे तर मी घेऊ शकत नाही, जे काय असेल ते, किंवा ह्या 3 गोष्टी असेल तर अरे वा, हां, की बाबा एखाद्याला आपण पुढे इंटरव्ह्यू देऊ शकते. मग आय नो की हे तुमचं रोल किंवा रिक्वायरमेंट वाईज चेंज होत राहील, पण अशा कुठल्या तरी बेसिक गोष्टी असेल की त्या बघितल्यावर तुम्हाला वाटेल की ह्याला तर मी घेऊ शकत नाही. आता मी तुला साधं उदाहरण देतो. आता तू समजा रिक्रुटर्स बघ, ठीक आहे, तुझ्याकडे तुला टास्क 50 CV तुला चेक करायचे आहेत. बरोबर. ठीक आहे, एक मे बी डे 1 असेल एखाद्याच्या जॉबचा, तो बिचारा प्रत्येक CV चेक करेल जास्त. पण जेव्हा तुमचा डेली जॉब तोच असतो की CV चेक करणं, मग तू आपण म्हणतो ना की आपण ठोकताळे वगैरे असं मराठी शब्द वापरतो, असं काहीतरी आपण वापरायला चालू करतो. तर सेम होतं एक त्यामध्ये. आणि मेनली काय होतात की हे CV जे चेक होतात, दीज आर इनिशियली स्क्रीन बाय द ॲडमिन पीपल. बरोबर. असं पण असतं ना. मग आता ते जसं UK मध्ये तुला म्हटलं मिनिमम वेज वगैरे असा प्रकार असतो. मग इफ ॲडमिन पर्सन चेकिंग द CV, दॅट पर्सन इज नॉट कॅपेबल इनफ की ग्रास द अंडरस्टँडिंग ऑफ द. मग तो विचार काय करेल की जॉब डिस्क्रिप्शन चेक करेल आणि CV चेक करेल, मॅच होतंय का. ठीक आहे, नाही त्याला डेपमध्ये काहीच नाही. मग जॉब डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलं की मी समजा प्रोजेक्ट इंजिनियर नावाचा CV पाहतो. मग तुझ्या CVवर काही लोकांचे CV असतात, त्यांचं नाव लिहिलं असतं आणि पुढे लिहिलं असतं की मार्केटिंग स्पेशलिस्ट, ठीक आहे, आणि CV असतो. आता मी जॉब पाहतो प्रोजेक्ट इंजिनियर, याच्या CVवर वरती लिहिलं मार्केटिंग स्पेशलिस्ट, गेला. बरोबर. राईट. ओके, नाही मी त्याला नेणारच नाही पुढे, कारण तो CV लिहिणाऱ्या व्यक्तीनेच ती चूक करून ठेवली तिथे. मग पहिली गोष्ट काय केली पाहिजे आपण, की जॉब टायटल आणि CV मधील टायटल मॅच केलं पाहिजे. बरोबर. ओके, नाही मग ॲटलीस्ट जो चेक करतो त्याला वाटेल तरी अरे हा पुढे वाचण्याचं, म्हणजे मला पहिले 6 सेकंदात कळतं की नाही की मार्केटिंगचा स्पेशलिस्टचा माणूस इंजिनियरसाठी काय करतात. कशाला नाही, मग मी त्याला घेणार नाही. पण मुलांच्या ह्या चुका होतात अरे, म्हणजे आपण वाटतं की ती बेसिक, सगळ्यात बेसिक चुका सांगतो, फोन नंबर चुकीचे असतात. अरे कॅन यू इमॅजिन, पीपल आर वरीड अबाउट की स्किल्स काय लिहितील, एक्सपिरियन्स काय लिहितील, टायपो एरर असते फोन नंबरमध्ये. ओके, दुसरी गोष्ट एरर कुठे असतं, ईमेल ID मध्ये स्पेलिंग मिस्टेक करतात किंवा अंडरस्कोर टाकतात, पण ते लाईन ड्रॉ करतात त्याच्या खाली, तर ते अंडरस्कोर त्याच्यात निघून जातो. मग रिक्रुटर कसं काय तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल ना की. आणि हे नॉट ओनली विथ स्टुडंट, दिस हॅपन्स विथ सिनियर पीपल ॲज वेल. तर आता जेव्हा माझ्याकडे येतात सिनियर पीपल, मी त्यांना म्हणतो हे बेसिक क्वेश्चन आहे, पण मला विचारायला पाहिजे तुम्हाला, कारण मी विचारलं नाही तर तो असंच राहून जाईल. हा फोन नंबर बरोबर आहे का, अरे नाही सॉरी चुकून एक 7 जास्त आलं त्याच्यामध्ये. तर हे होतं, सगळ्यांकडून होतं. तर त्या बेसिक गोष्टी असतात की पहिला CV तुम्ही इम्प्रेसिव्ह करण्यासाठी राईट करेक्ट जॉब टायटल ॲज पर द जॉब डिस्क्रिप्शन. ठीक आहे. दुसरी गोष्ट, यू स्टार्ट विथ युअर समरी. नोबडी केअर्स अबाउट युअर एज्युकेशन. तुझ्याकडे असं काय आहे की जेणेकरून त्या रिक्रुटरला वाटेल की हा व्यक्तीकडे स्किल्स आणि एक्सपिरियन्स आहे रिलेव्हंट त्याचा. मग त्या गोष्टी तुम्ही तिथे सुरुवातीला ॲड करा. आणि जनरली मी काय करतो की त्याच्यानंतर मग तुम्हाला ना UK मध्ये अजून एक पाहिजे असतं, UK वर्क एक्सपिरियन्स. राईट. ठीक आहे. तर तो UK वर्क एक्सपिरियन्स तुझ्या CV मध्ये कुठेतरी पटकन दिसला पाहिजे. ठीक आहे. तर बऱ्याच लोकांचं काय असतं की जे स्टुडंट जेव्हा येतात ना, तर त्यांना म्हणजे आय अंडरस्टँड देअर सिच्युएशन की त्यांना UKचं वर्क एक्सपिरियन्स इमिजिएटली नाही घेतात, पण त्याचे काही मार्ग पण आहेत. फॉर एक्झाम्पल की काही ठिकाणी तू इंटर्नशिप्स करू शकतो, पार्ट टाइम जॉब्स करू शकतो, अनपेड इंटर्नशिप करू शकतो. पण एक गोष्ट असते ना की एक अनपेड म्हटलं की तुका नको वाटतं. अनपेड म्हणजे अरे मला कोणी पे करत नाही, मी मॅकडॉनल्ड्सला गेलं तरी मला मिनिमम वेज पे होईल आणि ते. पण अनपेडचा फायदा काय होता की तू तुझ्या इंडस्ट्रीमध्ये UK मध्ये काम केलं हे एम्प्लॉयरला दिसतं.
तर तुझं 1 महिना अनपेड असेल पण ते 1 महिना अनपेडमुळे तुझं CV 10 पटीने स्ट्रॉंग झालेलं असतं. वेअरएज की तू इंडियात काम केलं आणि मागचे 2 वर्ष गॅप आहे. मग त्याच्या कम्पॅरेटिव्ह हा अनपेड जरी एक्सपिरियन्स असेल तरी उपयोग. मग ह्या 3 गोष्टी मी प्रामुख्याने चेक करेल. एक तर टायटल ऑफ द CV, सेकंड थिंग की समरी सेक्शन, आणि तिसरं म्हणजे UK वर्क एक्सपिरियन्स. मग मला त्याच्यावर एक क्वेश्चन आहे. आता समरीचा मला मुद्दा पटला की समरी हे एक असं आहे की तुम्हाला स्वतःला कमी लाईनमध्ये प्रेझेंट करायचं आहे. म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन तुमचं त्याच्यावर पडते. पण तुम्ही जो पार्ट टाइमचा मुद्दा म्हटला, मी ह्यात कन्फ्युज्ड आहे. आता मी ज्यावेळी करतो CV त्यावेळी मी हॉटेलचा एक्सपिरियन्स टाकला. मग मला हे कळत नाही की खरोखर हे त्यांना मॅटर करते का. आता मी काय वेटर म्हणून काम करतो, मग त्यावेळी मी माझी कम्युनिकेशन स्किल्स आहेत वगैरे किंवा जे काय असतील ट्रान्सफरेबल स्किल्स म्हणतो आपण त्याला. मग ते महत्वाचं खरोखर आहे का तसं, म्हणजे टाकणं योग्य आहे का. तुला मी शब्द काय आपला रिलेव्हंट वर्क एक्सपिरियन्स. ठीक आहे. आता तुला प्रोजेक्ट इंजिनियरचा जॉब आहे, त्याच्यात असलं की यू विल बी डिलिंग विथ मल्टिपल टीम्स. बरोबर. मग त्याच्यामध्ये कम्युनिकेशन स्किल्स आलं, टीम मॅनेजमेंट स्किल्स आलं. मग तू हॉटेलमध्ये जॉब जरी करत असेल तरी यू प्रॉब्ली डुईंग विथ सम सॉर्ट ऑफ दिस थिंग. तर तिथे तू जॉब ते टाकतो पण त्या तिथे लिहिताना लिहिशील की मी आय लर्न जॉब डिस्क्रिप्शनप्रमाणे तुम्हाला टीम बिल्डिंग केलं, मी कम्युनिकेशन्स केलं, हे केलं. काही काही गोष्टींचा एक्सपिरियन्स काही रिमोट जरी रिमोट पण असतात काही इंटर्नशिप सध्या. मग रिमोटमध्ये पण तू काही गोष्टींचा एक एक्सपिरियन्स घेतला ते पण तुम्ही लिहा. काही आता म्हणजे ऑनेस्टली माझ्या मिसेसचं उदाहरण तेव्हा द्यावं असं वाटेल मला. तिने जेव्हा करिअर चेंज केलं ना, तिचं मायक्रोबायोलॉजीचं बॅकग्राऊंड होतं, UK मध्ये आली, तिने करिअर चेंज केलं HR मध्ये. पण जेव्हा त्यावेळेस चालू केलं तर शी स्टार्टेड फ्रॉम द इनिशियल लेवल जॉब्स. जसं आपल्याकडे चॅरिटी शॉप्स असतात ना, ब्रिटिश हार्ट फाउंडेशन, तिथे जाऊन आय स्टील रिमेंबर की ती टीलवर उभं राहणं आणि तिथून मग ते कस्टमरला ग्रेट करणं वगैरे. पण दॅट हेल्प्स यू बिल्ड द कॉन्फिडन्स, ॲक्सेंट समजायला येतो. दे आर अनपेड जॉब्स बट दे टीच यू सो मेनी थिंग्स. अंडरस्टँड. UK इज अ स्किल्ड इकॉनॉमी. तू जिथे कुठे तुला स्किल्स गेन करता येतात ना, तू ते स्किल गेन करण्याच्या मागे लाग. म्हणजे मला वाटतं कन्क्लुझिव्हली की लोकांना पाहिजे काय त्याच्यानुसार तुम्ही तुमचा CV थोडक्यात केला पाहिजे. एक्झॅक्टली. CVचा पर्पज काय असतो? इंटरव्ह्यू मिळवणं. मग तू CV वेगळ्या पद्धतीने लिहिशील. आता तू म्हटलं CV मध्ये मला माझं बॅकग्राऊंड टाकायचं, मग तू तो अडकून जातो त्याच्यात. आउटकम ओरिएंटेड CV असेल ना, मग तुम्हाला लिहिता येतं. अजून एक गोष्ट, छोटीशी गोष्ट मला इथे सांगावं लागेल की लोकांचा एक प्रश्न असतो, 1 पेज CV लिहायचा का 2 पेज CV लिहायचा का 4 पेज CV लिहायचा. मला सांग की तू ज्या जॉबला अप्लाय करतो त्या रोलनुसार तसं पाहिजे. आता तू समजा एखाद्या पार्ट टाइम जॉबला अप्लाय करतो, पार्ट टाइम जॉब आहे समजा आजदामध्ये, तिथे तुझा 2 पेज CVचा उपयोग नाही आहे. बरोबर. तिथे तू 1 पेज CV काय बॅकग्राऊंड आहे, काय रिलेव्हंट आहे त्या रोलला ते टाकशील. बरोबर. पण तू एखाद्या प्रोफेशनल जॉबला अप्लाय करतोय जिथे तुला सॅलरी पाहिजे 40,000 35,000, तुझा CV थोडा दिसला पाहिजे ना, तुझा 2 पेजवाला. तू 1 पेजचा CV 35,000 सॅलरी कसं काय पाठवू शकशील. हे पण थोडा विचार केला पाहिजे. हा पण कुठेतरी एक बिगेस्ट मिथ आहे. म्हणजे की हा ऍक्च्युली प्रश्न होताच माझ्या लिस्टमध्ये की एक CV एक पेज. हा, एक पाना. लोकांचं ते एक इंस्टाग्रामचे रील पाहतात आजकाल लोक. इंस्टाग्रामचे मार्केटर काय करतात की इथे क्लिक करा, तिथे क्लिक करा आणि 1 पेज CV बनवा. ATS वगैरे. अरे ATSचं पण गंमत तुला सांगतो. UK मध्ये देर आर मोर दॅन 5 मिलियन कंपनीज. अरे बाप. ठीक आहे. नॉट ऑल द कंपनीज यूज द ATS. बरं. इंस्टाग्रामचे रील्स काय सांगतात, हो ATS तुमचा CV ATS अरे कंपनी वापरतच नाही तर कुठे ATS आलं त्याच्यात. ॲक्च्युली तो माझा पुढचा प्रश्न आहे की ATS म्हणजे काय. आणि खरोखर मी पण मला एवढं काय माहिती आहे की ATS म्हणजे काय तर कम्प्युटराइज सिस्टीम आहे की तुमचा CV जातोय आणि तो ते रिस्पॉन्सिबिलिटीज चेक करून तुमच्या CV मध्ये काय तिथं तुमचा CV एकतर रिजेक्ट होतो किंवा पुढे जातोय. आणि खरोखर ATS प्रूफ CV होऊ शकते का, काय काय अर्थ आहे त्याचा. ATS म्हणजे ऑटोमॅटिक ट्रॅकिंग सिस्टम. एक रिक्रुटरला काय जेव्हा भरपूर ॲप्लिकेशन जातात ना, मग सिस्टम काय करतात, आता लिंक्डइनवर असतं पण ते लिंक्डइन काय करतं स्वतःहून. आम्हाला पण माहिती नाही की काही ॲप्लिकेशनला लिंक्डइनने आमच्या वतीने स्वतःहूनच नकार पाठवलाय. ओके, आम्हाला माहितीच नसतं ते, आमच्याकडे रिक्रुटमेंट असते. मग आम्हाला कळलं हे असं काय होतं. मग केलं की लिंक्डइनने काय केलं की आमचं जॉब डिस्क्रिप्शन घेतलं आणि आम्हाला पण माहिती नाही की असं होतं. लिंक्डइनने आमचं जॉब डिस्क्रिप्शन घेतलं, त्याच्यातले रिक्वायर्ड स्किल्स पाहिले, ज्या व्यक्तीचा CV पाहिला, रिक्वायर्ड स्किल्स आणि जॉब डिस्क्रिप्शनचे रिक्वायर्ड स्किल्स आणि त्याच्या CV मध्ये ते मॅच नव्हतं. लिंक्डइनने स्वतःहूनच अनफॉर्च्युनेटली ईमेल पाठवला. बरं. आता स्टुडंटला येतात बघ ईमेल अनफॉर्च्युनेटली, त्यांना वाटतं की रिक्रुटरने CV चेक केला. बरोबर. मला माहित पण नाही त्याला रिजेक्शन गेलं. बापरे. तर असं होतं. पण याचा अर्थ काय की पहिली गोष्ट की तुला म्हटलं ना, देर आर मोर दॅन 5 मिलियन कंपनीज. नॉट ऑल द कंपनीज यूज द ATS. आणि ज्या कंपनीज यूज ATS वापरतात ना, दे ऑल्सो डोंट यूज द सेम ATS सॉफ्टवेअर. बरोबर. त्यामुळे जे मार्केटमध्ये लोक असतात की ते त्यांचा CV ATS प्रूफ करत बसतात 80% 90%. तू विचार कर, एका सॉफ्टवेअरवर तो वेगळा पर्सेंट दिसेल, दुसऱ्या सॉफ्टवेअर तो वेगळा पर्सेंट दिसेल, हो की नाही. मग ते एखाद्या सॉफ्टवेअरच्या मागे जाऊन उपयोगच नाही. बरोबर. राईट. मग आपण जसं म्हणतो ना की तुला एखाद्या त्या पार्टीला जायचं किंवा कुठे जायचं, तुला जर तो गेट किपर किंवा डोअरमन ओळखीचा असेल ना, तर तो तुला गर्दी जरी असेल तरी पुढे गेल. बरोबर. तर मग आपला मार्ग काय असतं की आपल्याला डोअर किपर ओळखीचे करायचे. बरोबर. मग डोअर किपर कोण असतात UK मध्ये? रिक्रुटर्स. राईट. ओके, यू स्टार्ट टू बिल्ड कनेक्शन्स विथ द रिक्रुटर्स. मग तू ATS प्रूफ असेल नसेल डोंट वरी, ॲज लॉंग एज तुझं डोअर किपरचे कनेक्शन यू कॅन टॉक टू देम. मग सगळ्या गर्दीमध्ये ते तुझं CV पिक करतील. बरोबर. मग तू त्यांच्याशी बोलू शकतो. ह्या पण बोलू शकतो. मग लोकांना एक वाटतं मग मी काय बोलायचं त्यांना.
माझं काय होतं की इंग्लिश ॲक्सेंट बरोबर. छोटे छोटे इश्यू पुढे यायला लागतात ना लोकांचे. मग मी काय बोलणार यांना, आणि लोक मला मेसेज पाठवून पडतं हॅलो ब्रो. म्हटलं अरे चेक माय प्रोफाईल, तू मेसेज टाकण्याच्या आधी विचार तरी कर की कुणाला मेसेज लिहितो काय असं, म्हणजे ते लोकांना ते प्रोफेशनलिझम पाहिजे ना थोडंसं. आणि ते मला पण जावं ॲक्च्युली. तो नेक्स्ट क्वेश्चन होता माझा की आता सध्या आपण अशा मला वाटतं युगामध्ये आहे की कुठेतरी तुमचं इंस्टाग्रामपेक्षा लिंक्डइन प्रोफाईल चांगलं पाहिजे जर तुम्ही LinkedIn प्रोफेशनलसाठी, हंटिंग yes. प्रोसेसमध्ये आहे तुम्ही. तर तेच होतं की एखादं कसं असावं प्रोफाईल, किंवा त्याच्यासाठी तुमच्याकडे काय टिप्स आहेत काय, किंवा मुलांनी कसं अप्रोच केलं पाहिजे. तुम्ही तो मुद्दा मांडला. मला सुद्धा मध्ये असे काहीतरी मेसेज, आता मी काय स्वतःलाही मोठा झालेला नाही, मला काय सर म्हणणे असे माझी अपेक्षा नाही, पण हाय ब्रो, हे ब्रो, म्हणजे तू काय माझ्या ओळखीचा आहे. हा एक्झॅक्टली असं होतं की मग मी तुला कशाला मदत करू? exactly. ह्याच्यापेक्षा 4 जण मला ठीक आहे नीट विचारायला लागलाय, सगळं बोलायला लागलं, तर मी त्यांना मदत करेन ना. म्हणजे Exactly. हे बेसिक एटिकेट सुद्धा नाही आहेत, कुठेतरी मिसिंग आहे. त्यासाठी जरा तुम्ही थोडं हे सांगितलं की कसं प्रोफाईल तुमचं बिल्ड पाहिजे आणि कसा तुम्ही अप्रोच केला पाहिजे, तर ते ऐकायला आवडेल सर. काय असतं की लिंक्डइन दिस इज युअर प्रोफेशनल प्रोफाईल. बरोबर. ठीक आहे. जे रिक्रुटर्स पण चेक करतात, हायरिंग मॅनेजर्स पण चेक करतात, बरोबर. किंवा इन जनरल तुला कुणाशी कनेक्ट करायचं असेल प्रोफेशनली, तर त्यासाठी ते लिंक्डइन प्रोफाईलचा उपयोग होतो. बरोबर. आणि लकीली आता भरपूर सोशल मीडियाचे चान्स आहे, पण लिंक्डइनची ती इमेज सध्या अजूनही टिकून आहे की दॅट इज अ प्रोफेशनल प्लॅटफॉर्म. बरोबर. ठीक आहे. मग तिथे तुझा फोटो पण प्रोफेशनल पाहिजे. मुलांचे फोटो कसे असतात, गॉगल घातलेलं हो असतं. हो, अगदी भयानक फोटो असतो सर, बघितले म्हणजे. मग मी त्यांना जे काही माझ्याकडे येतं त्यांना पहिल्यांदा त्यांचा फोटो चेंज करायला होता मी, की हे प्रोफेशनल प्रोफाईल असल्यामुळे तुझा फोटो तुला बदलावा लागेल, तुला प्रोफेशनल फोटो टाकावा लागेल. इंस्टाग्राम स्टाईल फोटो किंवा फेसबुक स्टाईल फोटो आपण इथे नाही टाकू शकत. आणि अगदी बारीक गोष्टी मॅटर करतात, म्हणजे तो फोटो पण कसं तुम्हाला कोण अप्रोच करणार. तर ते लोकांचं असं नाही, अरे चांगला फोटो निघालाय ना, मग तो सगळीकडे जातो. पण लिंक्डइन इज अ प्रोफेशनल प्लॅटफॉर्म, इथे तुमचा प्रोफेशनल फोटोच पाहिजे. नंतर छोट्या गोष्टी जरा लिंक्डइनच्या मागे ना तुला दिसेल की त्या फोटोच्या मागे आजकाल एक बॅनर म्हणून प्रकार असतो. बरोबर. मी त्याला म्हणतो रिअल इस्टेट, अनयूज रिअल इस्टेट, आणि फ्रीवाली रिअल इस्टेट आहे ती तू वापरायलाच पाहिजे ना. लोकांचे प्रोफाईल ते सगळे ब्लँक असतात. तर तू समजा छानपैकी कव्हर पेज टाकलं, एखादा मोटिवेशनल कोट टाकला, किंवा एखादी इंटरेस्टिंग गोष्ट टाकली, तर लोक तुझ्या प्रोफाईल येऊन ते थांबतील. राईट. ते पहिलं त्यांना थांबवलं पाहिजे ना. तर ते बॅनर इमेजने ॲटलिस्ट पीपल विल थिंक लाईक रिडिंग की काय लिहिलं असं. मग बॅनर इमेज असते, तुझा फोटो असतो, नंतर त्याच्या खाली असतं की तुझी हेडलाईन. आता गंमत तुला माहिती असेल की लिंक्डइन इज अ थिंग की जिथे तू हेडलाईन म्हणजे तुझ्या नावाच्या खालची जे समरी टाईप, पण तुला जवळजवळ 4 लाईन्स लिहिता येतात तिथे. बरोबर. मुलांचे तू जे जेनेरिक असतात ना, त्यांचे प्रोफाईल कसे असतात की एकच लाईन लिहिली असते त्यांनी. ठीक आहे. मग मी ते पण म्हणतो अनयूज रिअल इस्टेट, फ्रीमध्ये आहे ना. काय नाही, लोक विचारतात मी प्रीमियम घेऊ का, तुझं अकाउंटच खराब आहे, तू प्रीमियम घेऊन उपयोग नाही. बरोबर. फ्री अकाउंटचेच भरपूर फायदे आहेत ना, ते तुम्ही युटिलाइज करा. ते एक असतं. आणि जसं तुला म्हटलं की ह्याचे स्टुडंट कॅटेगरीचे असतात ना, त्यांना फार आवडतं ते स्टुडंट म्हणून सगळीकडे फ्लॅग म्हणून दाखवायला. मग त्याच्यात पण येतं ते फ्लॅग म्हणून की लिंक्डइनमध्ये की MS इन समथिंग. हे बघ, मी अगेन्स्ट नाही आहे त्याच्या, पण ॲज अ रिक्रुटर मला जर जॉब द्यायचा असेल ना, मला एखाद्याचा प्रोफाईल आला की ज्याच्यात MSc लिहिलं आहे, दुसऱ्याचा प्रोफाईल आला की लाईक एक्सपिरियन्स प्रोफेशनल, तर जस्ट शब्द वेगळे आहेत, पण जस्ट बिकॉज याने एक्सपिरियन्स प्रोफेशनल लिहिलं म्हणून मी याच्याकडे जास्त लक्ष दिलं. तर हे थोडे चेंजेस अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या खरोखर मॅटर करतात. मला कसं वाटतं लिंक्डइन प्रोफाईल तुम्ही फर्स्ट इम्प्रेशन हे एकदाच पाडू शकताय. एक्झॅक्टली. त्यासाठी मला असं वाटतं की तुम्ही जे काय द्यायचं ते गो ऑल इन आणि तुमचं पूर्ण व्यवस्थित करा, व्यवस्थित करा. आणि हे मला पण सांगायचं की कधी पण कुठल्या पण लोकांना अप्रोच होताना प्रोफेशनलिझम पाहिजे, बेसिक अगदी. की तुम्ही काय टाकाला मेसेज, समोरचा व्यक्ती कोण आहे. एखादा तुमच्या वयात असेल तर गोष्ट वेगळी, पण तुमचा तुम्ही तो अनुभव सांगितला हे म्हणजे डिसअपॉइंट आहे मी ॲज अ बिईंग यंगस्टर की असं नाही करतात अरे लोक. पण आता वेळ आहे, आता माझी एक स्टुडंट आहे, तिला जॉब पाहिजे होता आणि शी वॉज अप्लाइंग फॉर JP मॉर्गन. मग तिने हे प्रोफाईल वगैरे चेंज केलं. काय आता तिचं काय, तिचं प्रोफाईल एवढं स्ट्रॉंग झालं की शी इज कनेक्टेड विथ JPMCचे डायरेक्टर. अरे वा. का तर तिचं प्रोफाईल व्यवस्थित, तिने व्यवस्थित अप्रोच केलं. नॉट ओनली दॅट अप्रोच, म्हणजे ते त्यांना डायरेक्टली एवढं आवडलं की दे आर ट्राईंग टू मीट, म्हणजे आयदर झूम किंवा इन पर्सन. नाव यू नो की तू स्टुडंट आहेस आणि नाव यू आर कनेक्टेड विथ द सच अ हाय कंपनी, सच अ बिग पोझिशन पर्सन. मग हे कशामुळे शक्य झालं, तुमच्या कम्युनिकेशनमुळे शक्य झालं. ज्या पद्धतीने तुम्ही स्वतःला मांडलं त्या पद्धतीने शक्य झालं. एक माझ्या स्टुडंटला मी वाक्य नेहमी सांगतो की डेस्परेट पीपल टॉक डिफरंटली, एक्सपर्ट पीपल टॉक डिफरंटली. अरे वा. बरोबर. ठीक आहे. तू ना एक्सपर्ट सारखं बोललं पाहिजेस. राईट. किती छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि आता ह्याच्यावरून तुमच्या एक्झाम्पलवरून हे कळतं की खरोखर लिंक्डइन हे किती पॉवरफुल टूल आहे. पुढचं सर एक छोटीशी अफवा, कळत नाही मला ही किती तथ्य आणि किती नाही, की एखादी वेकन्सी आहे ही कंपनीच्या वेबसाईटवर आहे आणि एखादी वेकन्सी ही इंडीड किंवा ग्लासडोरवर आहे. मग खरोखर कंपनीच्या वेबसाईटवर अप्लाय केल्यावर असं काय फरक पडतोय काय की कंपनी केला म्हणून तुमचा CV पुढे जातोय आणि लिंक्डइनवरून जात नाही, असं काय तथ्य आहे काय? तर याच्यासाठी स्ट्रॅटेजी असते अँड. इट्स नॉट ऑर, इट्स अँड. तुला इथे पण दिसलं तिथे पण दिसला, दोन्हीकडे तू अप्लाय कर.
असं नाही की इथे करू का तिथे करू, हां. कन्फ्युजन मध्ये नको जाऊ. Right. तुला एक गंमत विचारतो, आता तुझा एखादा मित्र असेल, त्याला तुला अप्रोच करायचं असेल तर व्हॉट इज द फास्टेस्ट वे ही कॅन अप्रोच यू? ईमेल करून का फोन करून का SMS करून का व्हॉट्सअप करून? फोन करून फास्टेस्ट वे, पण ही कॅन रीच मी मला व्हॉट्सअप असू दे, ईमेल असते, पण फास्टेस्ट वे फोन आहे. फास्ट वे फोन आहे की नाही? आता मला तुला भेटायची, मला माहित नाही की तू कसा व्यक्ती आहेस, ओके नाही, त्यामुळे मी तुला लिंक्डइनवर मेसेज पाठवला, Right. पण तू फोनचा व्यक्ती आहे, मग तू लिंक्डइन मेसेज चेकच नाही केले, मी काय म्हणलं अरे ना रिजेक्ट करते बहुतेक ना अमेरिसिझम किंवा काय, पण तो व्यक्ती नाहीच आहे तसा ना. जसं तू म्हणतो, मग हे इंडिडवर जॉब असेल किंवा कंपनीच्या वेबसाईटवर असेल, आपल्याला माहित नाही ना की समोरची व्यक्ती कुठंच कसं बरोबर, राईट, कुठे चेक करणार आहे. मग मी माझ्या स्टुडंटला सांगतो अँड म्हणजे काय, तू इथे पण कर आणि तिथे पण कर, नुकसान तर काय होत नुकसान तर काय होत नाही. तुला माहितीच नाही ना तो पलीकडचा माणूस कुठला पहिल्यांदा चेक करणार, जिथे कुठे चेक करेल तिथे तू विजिबल होशील. पुढचं आता साधारणतः मी बऱ्याच विद्यार्थ्यांशी असं बोलतो किंवा कनेक्टेड आहे, मित्र असू देत, दुसरे असू देत, की पोरांना किंवा साधारण 50 एक ॲप्लिकेशन आठवड्याला करतात, साधारण ऑन ॲव्हरेज दिवसाला करतात. हां, मग तरी पण तुम्हाला मिळते म्हणजे रिजेक्शन. मग अशासाठी तुम्ही काय 3 टॉप स्ट्रॅटेजी सांगाल की तुमचं थोडेफार चान्सेस टर्न होतील? आता मी तुला म्हटलं ना, रोल होता प्रोजेक्ट इंजिनियरचा, बरोबर, हा CV होता मार्केटिंग एक्सपर्टाचा लिहिला होता. मग पहिली गोष्ट काय केली पाहिजे आपण की जॉब प्रमाणे CV बदलायला, बरोबर, हो की नाही? पहिली स्ट्रॅटेजी. तू जर आता 50 जॉबला अप्लाय करत असेल ना, तू करूच शकत नाही या गोष्टी. राईट, हां, बरोबर. म्हणजे इथं प्रॉब्लेम आहे, तुम्ही भले दिवसाला 5 करा, मी तर माझ्या स्टुडंटला सांगतो 2च करा, खरं बेस्ट 2च करा, पण ते व्यवस्थित करा. कुठे करा की जिथे तुमचे स्किल्स मॅच होतात, जिथे एक्सपिरियन्स मॅच होतं, जिथे तुम्हाला कोणाशी तरी बोलता येऊ शकतं, असे लोक, असेच निवडा ना तुम्ही, असेच जॉब निवडा ना अप्लाय करायला. लोक ना नंबर ऑफ ॲप्लिकेशनच्या मागे असतात Right. आणि त्यांना रेस्टलेस होतं की नाही, बरोबर. किंवा काही, आणि असे पण काय असतात ते वीकेंड टू वीकेंडवाले पण लोक असतात, मंडे टू फ्रायडे काम करतात आणि सॅटर्डेला बसून मग ते 100 ते कोटा त्यांना समोर कोटा कम्प्लीट, आणि त्यांना दे फील सो हॅपी बाय द कोटा. पण तू विचार का, ह्युमनली इम्पॉसिबल टू मेक 100 ॲप्लिकेशन बट नॉट चेंजिंग द CV ॲज पर द जॉब. CVचा पर्पज काय असतो? इंटरव्ह्यू मिळणार. तर हे लोकांना लक्षात येत नाही की त्यांना ॲप्लिकेशनच्या मागे लागतात. ॲप्लिकेशनच्या मागे लागताना तुम्ही CV बदललेलाच नसतो, चेंजेस नसतात केलेले. जॉब आम्ही ॲडव्हर्टाईज करतो 50 ते 600 CV. कशामुळे येतात? हे खराब CV जास्त असतात. राईट, बरोबर, की जे पटापट अप्लाय करणार, इझी अप्लायवाले लोक. मग तिथे लोकांना प्रश्न करतो, अरे मी लिंक्डइनवर टाकू का तिकडून टाकू? बरोबर. अरे पण तुझा मेन पर्पज आहे की तुला जॉब मिळवायचा ना. लोक 2-2 वर्ष 100 ॲप्लिकेशन करतात. बरोबर, हो, नाही, नक्की. आणि मग ह्याचा अर्थ असा आहे कुठेतरी की कन्क्लुझिव्हली प्रत्येक रोलनुसार तुमचा CV चेंज झाला पाहिजे. 100%. हां, म्हणजे कारण की कसं होतं की एक आयडल CV लोकांना माहीत असतो की आता माझा हा CV आहे, मी आता 100 ॲप्लिकेशन करणार, पण तसं करू नये. नाही, जॉब डिस्क्रिप्शन वेगळं असतं. जॉब डिस्क्रिप्शन तू वाचायला पाहिजे. आणि आम्ही रिक्रुटर पण हुशार असतो. आम्ही काय करतो की त्या CV जॉब डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो की आम्हाला याचा एक्सपिरियन्स पाहिजे, प्लीज ईमेल युअर CV टू दिस. लोक ते प्लीज ईमेल ते पाहतच नाहीत, इझी अप्लायच्या मागे असतात. बरोबर, ते. आणि मला माहिती असते की जे इझी अप्लाय येतात ना माझ्याकडे ते तर रिजेक्ट, कारण ते त्यांनी वाचलेच नाही जॉब डिस्क्रिप्शन. बरोबर, राईट. आणि ते 100 ॲप्लिकेशन मधले 10 येतात ज्याने CV म्हटलं. हां, मग मी शॉर्टलिस्ट करताना मग त्यांच्या थ्रू. बरोबर. पुढचा असा एक मुद्दा आहे की आता मला वाटतं भारतीय मुलं कुठेतरी स्किल्समध्ये जास्त चांगली असतात. एक सर्वे पण बघितला आणि माझं वैयक्तिक मत, माईट बी रॉंग, पण कुठेतरी आपण स्वतःला विकायला कमी पडतोय. किंवा जरी आपल्या CVमध्ये किंवा तुम्ही छान गोष्टी आयुष्यात किंवा एक्सपिरियन्स असेल तेव्हा आपण कुठेतरी ग्लोरिफाय करायला कमी पडतोय. मग आता एक सर्वे झाला, त्यात असं लोकांना वाटलं की 61% लोकांना असं वाटलं की रिजेक्शन आपलं ह्याच्यामुळे आलं की कॉन्फिडेंटली मी ती गोष्ट सांगू शकलो नाही. आता फॉर एक्झाम्पल मी सर डिग्रीचा प्रोजेक्टच्या वेळी एक बुक छापलो होतं ॲज अ पार्ट ऑफ माय प्रोजेक्ट, पण मी कुठेतरी ते त्यांना सांगायलाच कमी पडलो की त्यांना ते त्यांच्यापर्यंत ते गेलंच नाही की अरे मी बुकसुद्धा पब्लिश केली होती त्यावेळी. मग ह्याच्यासाठी तुम्ही सर काय ॲडवाईस द्याल मुलांना? प्रत्येकाकडे काही ना काहीतरी स्किल असतं. बरोबर, ठीक आहे. आणि आजकाल तुला माहिती ना, मार्केट इज टू बिझी. तर बिझी मार्केटमध्ये आपल्याला स्वतःला स्टँडर्ड होऊन सांगावं लागतं की आय एम बेटर. राईट, ओके. पण आय एम बेटर हे सांगणं ना, हे फार अवघड असतं. बरोबर, कारण आपलं लहानपणापासून अपब्रिंगच तसं झालं नाही. आपण कसं असतो, एकत्र आम्ही सगळे मिळून करतो, अवघे दरुसपंत वगैरे वगैरे, नथिंग रॉंग इन दॅट. पण इथे जॉब मार्केटमध्ये जॉब 10 लोकांना नसतो, अरे एकालाच असतो ना. बरोबर. मग तुझ्या अप्लाय करताना तुला देर हॅज टू बी अ रिझन यू नीड टू गिव्ह की तू काय वेगळ्या बाकीच्या ॲप्लिकेशन. बरोबर, तू म्हणजे तो ॲप्लिकंट. आता माझ्याकडे स्टुडंट होती, ठीक आहे, मार्केटिंगच्या रोलला अप्लाय करतो आम्ही. बरं, हां. आता तू बघ, मार्केटिंग इज व्हेरी जेनेरिक रोल. 100%. एक कंपनी येतं ना, त्यांना सोशल मीडियाच्या प्रमोशनसाठी मार्केटिंगचा रोल होता. तो 3-4 स्टुडंटशी बोलतं की तुझा काय एक्सपिरियन्स आहे? अरे मार्केटिंगमध्ये माझ्या 3 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, माझा PPCचा एक्सपिरियन्स आहे, पेपर क्लिकचा, माझा इथे कॅम्पेन हँडलिंगचा एक्सपिरियन्स आहे, माझा ॲडचा एक्सपिरियन्स आहे. एक मुलगी आली, तिने सांगितलं की सर माझ्या एका व्हिडिओला ना 1.5 मिलियन व्ह्यूज आहेत. अरे बापरे, काय बोलला तू आता? अरे बापरे. मला तर एका सेकंदात तू म्हटलं की नाही सेम ना. मग हे मी तिला एक्झॅक्टली तिथे लिहायला लावलं
हा. मग तू बाकीची गंमत लिहायची गरज बरोबर, नाही नाही. ना. त्या समरीच्या सेक्शनची पहिली लाईनच असेल की वन ऑफ माय व्हिडिओज 1.6 मिलियन व्ह्यूज, दॅट ॲक्च्युअली इमिजिएटली स्टँड्स आउट. दॅट्स इट. हे प्रत्येकाकडे काहीतरी असतात, हे शोधलं पाहिजे असं. तर मग जे लोक माझ्यावर काम करतात, मी प्रत्येकाला विचारतो तुझ्यात काहीतरी वेगळं असेल बाबा. आणि असतंच काहीतरी प्रोजेक्ट केलेलं असतं किंवा अनपेड पण असतो, काहीतरी वेगळं काम केलं असतं. आता मला अजूनही आठवतं की माझ्या कॉलेजच्या वेळेला ना, मी जेव्हा जॉबला अप्लाय करत होतो तर मला पहिला जॉब मिळाला कॅम्पस थ्रू. पण समहाऊ मी पुण्याला शिकत होतो आणि जॉब होता मुंबईला, तर मला ते वेदर थोडं सूट नाही व्हायचं, त्यामुळे मी नाही गेलो तिथे. आणि नंतर मग एका कंपनीला मी जॉबला अप्लाय केला, नाही झालं माझं तिथे सिलेक्शन. नंतर काही दिवसांनी मग बरेच दिवस कुठेतरी पार्ट टाईम कर, हे कर ते कर ते कर, आणि नंतर मग परत एका कंपनीला जॉब केलं, तिथे माझं सिलेक्शन झालं. पण मधल्या काळात ना मी एक प्रोजेक्ट केला होता. तर प्रोजेक्ट काय होतं की आता माझं झालं आहे प्रोडक्शन इंजिनिअरिंग, सिमिलर टू मेकॅनिकल इंजिनिअरिंग. आणि आमच्या कॉलेजचा एक सिनियर होता ना, तो IT कंपनी त्याने चालू केली होती. बरं. कंपनी चांगली चालत असेल बहुतेक. त्याने काय केलं, त्याच्या रिसेप्शनमध्ये मोठंसं ॲक्वेरियम बनवलं होतं. बरं. ठीक आहे, मासे वगैरे असे छान. मग एकदा ते संध्याकाळी ते सगळे लोक घरी गेले आणि दुसऱ्या दिवशी येऊन पाहतो की ते ॲक्वेरियम ब्रेक झालेलं होतं. त्याला कळे ना की का ब्रेक झालं असं. मग मी गेलो तिथे, स्टडी वगैरे केला. मग आम्हाला फक्त लक्षात आलं की ग्लासची एक थिकनेस असते ना, बरोबर, आणि जेवढं पाणी टाकलं गेलं पाण्यामुळे ते विस्टँड नाही करत, मध्येच ब्रेक झालं ते असं. मी इकडे जेव्हा इंटरव्ह्यूला गेलो ना, तो इंटरव्ह्यू पण त्याला इतकं छान वाटलं की इतकं वेगळं प्रॅक्टिकल कोणीच केलेलं नाही. लोकांचे अकॅडमिक प्रोजेक्ट असतात. तर हे जे काही तू स्पेशल केलेस ना, हे तू ॲक्च्युली तुझ्या सीवर लिहायला पाहिजे. बरोबर. आणि प्रत्येकाने काही ना काहीतरी केलेलं असतं रे. पण आपण काय करतो, आपण जगाच्या एवढं मागे लागलं की आपण स्वतःकडे लक्षच देत नाही की काय केलं. तर ऑलवेज फिगर आउट देर समथिंग स्पेशल वी ऑल हॅव डन. जर नसेल तर मग मे बी पुढचे 2 महिने किंवा 2 वीक काहीतरी करण्यासाठी घालवा. तुला मार्केटिंगचा जॉब पाहिजे, तर तू मार्केटिंगमध्ये काहीतरी काहीतरी बनवलं पाहिजे ना. एक थोडं ऐकायला चुकीचं वाटतं वाक्य, पण थोडं प्रॅक्टिकल आहे की इट्स नॉट द एफर्ट्स दॅट मॅटर्स, इट्स द रिझल्ट्स दॅट मॅटर्स. आता मला इंटरव्ह्यू आला, मी सगळं पास झालो, पण मला कुठं सांगायला जर मी कमी पडत असेल तर ते कसं मी इम्प्रूव्ह केलं पाहिजे? कॉन्फिडन्सचा इश्यू कधीच नसतो अरे. द कॉन्फिडन्स यू नीड इज ऑलरेडी विथ यू. बरं. पण अलॉंग विथ कॉन्फिडन्स सम अदर थिंग्स को एक्झिस्ट. मी तुला एक्झाम्पल देऊन जसं सांगतो. की ठीक आहे, गाडी चालवतो. हो. ठीक आहे, ड्राईव्ह करतो कार. इमॅजिन कर की तू कार ड्राईव्ह करतोय, तू रात्रीच्या वेळेत त्या घाटातल्या रस्त्यातून चालला आणि तू एकटाच आहेस, आणि काय होतं, गाडी तुझी बंद पडते. बरं. तू गाडीच्या बाहेर उतरशील, काय दिसतंय का, काहीच होत नाही, कुणीच येत नाही, फोन पण चालत नाही, काय करायचं. मग तुला एक लांब ना लाईट दिसतो, मग तू आता तिकडे चालला, आणि तिकडे चालताना तुला अचानक समोर एक वाघ आला त्याच्यासमोर. बरं. तर काय होईल सांग सिच्युएशन तुझी? जिवंत जाईन का नाही एवढंच मला गॅरंटी आहे. बरोबर. हा, सेम सिनारिओ. गाडी चालवते तू, घाटातला रस्ता आहे, गाडी बंद पडली, चालू होत नाही, परत लाईट दिसला घराचा, मग तू तिकडे चालला आणि तुला एक कासव दिसलं, मग काय होईल तुझा कॉन्फिडन्स? छान वाटेल मला काहीतरी. कासवला मला वाटतं आपले तर मायथॉलॉजिकल इम्पॉर्टन्स पण आहे, कासवाला पाय पडून जाईन पुढे मी. एक्झॅक्ट, हा फरक असतो रे. कॉन्फिडन्स यू नीड इज ऑलरेडी विथ यू. पण इथे काय झालं की टायगरचं एक्झाम्पल दिलं ना, ते फिअर जास्त झाली. कॉन्फिडन्स प्रत्येकाकडे असतो, पण कॉन्फिडन्स बरोबर बाकीच्या गोष्टी प्री एक्झिस्ट असतात. बरोबर. आणि आता मी भरपूर स्टडी केलं याच्यावर. 6 गोष्टी असतात. बरं. पहिलं म्हणजे बिलिफ्स. काही लोकांचे बिलिफ्स असतात, अरे माझ्याच्याने नाही होणार. बरोबर. सेल्फ थॉट असतात, डोक्यातले येणारे थॉट असतात. आत्मविश्वास ही वेगळी गोष्ट आहे, पण थॉट्स पण वेगळी गोष्ट आहे. बरोबर. तुला माहिती नाही, एखादी गोष्ट काम करण्याच्या देखायला वाटतं की मी करून पाहतो. बाकीच्या लोकांचं काय असतं की मला माहित नाही येणार होईल का. बरोबर. थॉट्स वेगळे येतात, त्याचे बिलिफ्स असतात. नाही, बिलिफ्स 2 प्रकारचे असतात. एकाला मी म्हणतो सपोर्टिव्ह, एकाला म्हणतो नॉन सपोर्टिव्ह. सपोर्टिव्ह बिलिफ्स म्हणजे की आय कॅन डू इट असं जेव्हा थॉट येतं तेव्हा तो सपोर्टिव्ह बिलिफ झाला. राईट, पॉझिटिव्ह. सेम वी काही लोकांचं ते अरे आय थिंक आय कॅनॉट डू इट. इंटरव्ह्यू झाला पण नाही अजून, पण ते डोक्यातले विचार यायला लागले ना आधी, तर हे होतात नॉन सपोर्टिव्ह बिलिफ्स. राईट. तर नॉन सपोर्टिव्ह बिलिफ्स तुला काय करतात, ऍक्शन घ्यायला किंवा तुला त्रास दे. मग तुझा कॉन्फिडन्स आहे तसं असतो, हे नॉन सपोर्टिव्ह बिलीफ वाढतात. राईट. मग आपण काय म्हणतो, कॉन्फिडन्स नाही आहे. जर तुला माहिती बिलिफ्सचा इश्यू आहे तर तू बिलिफ्सचा इश्यू सांग. आपण काय बोलतो, कॉन्फिडन्सचा इश्यू आहे. ओके, हां, राईट, येस, कळलं मला की मग आपण चुकीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. बरोबर बरोबर. आणि ते इतक्या वेळा बोलून होतं की ते आपलं स्वतःला ट्रेन करतो. मग जसं एक बिलिफचा इश्यू असतं, दुसरं असतं क्रिटिक्स म्हणजे ना, तो काय म्हणेल, ते काय म्हणेल, लोक काय विचार करतील, असं तसं. मग ते क्रिटिक्स याच्यात कधी कधी आपण आपली जे करायची गोष्ट करत नाही, कारण आपलं क्रिटिक्स असतं. बरोबर आहे. म्हणजे मला वाटतं एक पर्स्पेक्टिव्ह गेम आहे. पर्स्पेक्टिव्ह गेम आहे तो. त्याकडे असतोय, फक्त ओळखा. तिसरं असतं डाऊट्स. विनाकारण डाऊट्स असतात लोकांना, सेल्फ डाऊट. की व्हॉट इफ दे आस्क मी दिस क्वेश्चन. होणार पण नाही अशी गोष्ट. व्हॉट इफ दे आस्क आणि व्हॉट इफ आय कांट आन्सर. पण होतं काय की त्याच्यामध्ये ते पॅरलाइज होतात. मग इश्यू कुठे येतो, डाऊटचा इश्यू असतो. एक म्हणजे डिपेंडन्सी. काही लोकांना नाही का भावावर डिपेंड असतं, वडिलांवर डिपेंड असतं, हे ते. मग त्या डिपेंडन्सीमुळे काय झालं असं की त्यांना सवय लागली असते नॅचरली डिपेंडन्स व्हायची. राईट. मग ते म्हणतात मला कॉन्फिडन्स नाही. तुम्ही आत्तापर्यंत सवयच लावली स्वतःला की डिपेंड राहायचं. दुसरं कसं मेमरीज म्हणजे काय की लास्ट टाइम तुम्ही एक इंटरव्ह्यू दिलेला असतो, तिथे तुमचं कुठेतरी आलेलं असतं. नेक्स्ट टाइम तुम्ही विनाकारण भीती वाटत
अरे तसंच परत झालं तर. आणि कुठेतरी मला वाटते मग ह्यासाठी असा छान गायडन्स मिळणं महत्त्वाचं आहे की तुझ्यात ते आहे, तू करू शकतोयस. आहेच. आणि मला वाटत नाही की प्रत्येक स्टुडंटला ते आत्मजात असते की हा नाही मी करू शकतोय. मला वाटतं अशा एक पुशची गरज आहे. एक डॉक्टरांची कॉन्फरन्स होती हां. UK मध्ये, तेव्हा मी दिलं होतं सेमिनार. आणि ते डॉक्टर पण म्हणले की निलेश इतक्या सोप्या पद्धतीने मला कॉन्फिडन्स कोणी सांगितलं नव्हतं आधी, कारण आम्ही वेगळ्या पद्धतीने ट्रीट करायचं कॉन्फिडन्स. पण आता त्यांना पण कळालं की कॉन्फिडन्स हा प्रत्येकाकडेच असतो. फक्त आपण ते कॉन्फिडन्सच्या सिच्युएशनमध्ये आपण यांना जास्त महत्त्व देतो, राईट. फिअरला, डाऊट्सला, आणि मग आपलं लक्ष तिकडे जातं. लक्ष इकडे गेल्यावर आपल्याला वाटतं की हे नाहीच आहे माझ्याकडे. मग कुठेतरी कॉन्फिडन्स ओव्हरशॅडो होऊन जाते मला वाटतं. ओव्हरशॅडो होते ते. तर कॉन्फिडन्सचा इश्यू नसतो, Right. भीतीचा इश्यू असतो, बरोबर. कम्युनिकेशनचा इश्यू असतो. कम्युनिकेशनमुळे ते क्रिटिक वाटतं, डाऊट्स येतात, असं असतं. एक अजून एक अशीच मगाशी तुम्ही अफवा म्हणायला हरकत नाही की ऍक्सेंट मॅटर करतोय काय. नाही, आता माझं ऍक्सेंट पण 18 वर्षात काय चेंज झालं का? वाटतं तुला इंग्लिश ऍक्सेंट? सांगण्याचा 3 कंपनीज. काय सांगता? अरे वा, म्हणजे सांगण्याचा उद्देश काय? आता मला वाटतं तुमच्याकडे बघून तुमचं बॅकग्राऊंड करून लोकांना कळायला पाहिजे की नाही मॅटर करत. म्हणजे आता मी मध्ये एकाला भेटलो, त्याला येऊन लिटरली 5-6 महिने झाले आणि कुठंतरी आम्ही हॉटेलमध्ये मला वाटतं जेवायला गेलो. तिथं त्यांना असला ॲक्सेंट काढला ना, म्हणजे मी अगदी आश्चर्य वाटलं मला. मी 5 वर्ष राहून मला नाही आला. मग लोकांना असं वाटतं कदाचित की बहुतेक तो ॲक्सेंट आला पाहिजे किंवा कुठेतरी आपण त्यांच्यापेक्षा कमी आहे. ह्यात काय तथ्य नाही, म्हणजे थोडक्यात ऍक्सेंट नाही. म्हणजे नाही ह्याला माझं काय झालं होतं, मी जे कन्सल्टिंग कंपनी चालू केली ना सुरुवातीला, तर माझं वय होतं 28-29 वय होतं माझं. बरं. ठीक आहे. आणि मी त्यावेळेस मी विचारायचं की अरे मला क्लायंट मिळतील का. हां. आणि एकदाच असं मी एकदा नेटवर्किंग इव्हेंटला गेलो होतो आणि मी त्यांना तोच प्रश्न विचारला, अरे मी तर यंग आहे आणि पहिली गोष्ट इंडियन, त्यात यंग, ह्या कंट्रीमध्ये आला आहे, कन्सल्टिंगचे प्रोजेक्ट का आहे. बरोबर. तर तिथे जो स्पीकर होता त्याने मला एक छान वाक्य सांगितलं आणि ते अजूनही माझ्या लक्षात आहे. ते म्हटलं की नोबडी केअर्स अबाउट युअर बॅकग्राऊंड अँड ॲक्सेंट दिसते, व्हॉट दे केअर अबाउट इज व्हॉट रिझल्ट यू आर गोइंग टू गिव्ह देम. दॅट्स इट. बरोबर. मग माझा फोकस चेंज झाला. मग ॲज लॉंग एज मला तुला रिझल्ट देता येतात ना, मी आय टॉक अबाउट द रिझल्ट. लोकांना तेच पाहिजे असतं. ठीक आहे ना, ॲक्सेंट डझंट मॅटर. शेवटी तुम्हाला मला वाटतं कोणतरी घ्यायला लागले तुमच्या कंपनीत, कारण की तुम्ही काहीतरी चेंज आणाल म्हणून. आम्हाला आउटकम पाहिजे ना. राईट. म्हणजे जबरदस्त ॲक्सेंट आहे पण त्याला कामच आहे. नाही बरोबर, काय उपयोग नाही. बरोबर. ॲक्सेंट हे मी तयार आहे. ओनली देर आर सर्टन जॉब्स की जिथे आता मला कस्टमर फेसिंग रोल आहे, तिथे गरजेचं आहे दॅट टाइम इट मॅटर्स. पण इट्स लाईक 1% ना. म्हणजे ॲज फार ॲज मला वाटतं तुम्ही क्लिअर बोलताय, क्लिअर कम्युनिटी करताय, तुम्हाला जे म्हणायचं ते चांगल्या पद्धतीने मांडताय. ॲक्सेंट मॅटर नाही केलं पाहिजे. कन्क्लुझिव्हली एक क्वेश्चन की समजा माझी आत्ता डिग्री झाली आहे आणि माझ्याकडे जो 2 वर्षाचा PSW आहे, तर माझा पुढच्या 6 महिन्याचा प्लॅन ऑफ ॲक्शन काय पाहिजे? हे बघ, माझ्यावर जे काम करतात त्यांना 1 ते 6 महिने जॉब मिळतात. मी तुला एकदम शॉर्ट टर्ममध्ये सांगतो तो. बरं. आणि फार सोप्या गोष्टी असतात. अरे माझ्याकडे मी एक वर्ड वापरतो, त्याला म्हणतो मी स्मार्ट. तर तुला ही स्मार्ट स्ट्रॅटेजी वापरायची. ठीक आहे. एस म्हणजे काय असतं की लोक जेव्हा अप्लाय करतात ना, पहिली गोष्ट क्वांटिटीच्या भरोशावर असतात. बरोबर, आपण म्हणलं तसं. तर तुला हे स्ट्रॅटेजिक ॲप्लिकेशन केलं पाहिजे. स्ट्रॅटेजिक ॲप्लिकेशन म्हणजे काय की ठीक आहे, आता मला प्रोजेक्ट इंजिनियरचा जॉब पाहिजे ना, मग माझं CV प्रोजेक्ट इंजिनियरसारखा दिसतो तरी का. राईट. ओके, तिथून चालू होतं ना. मला आता कस्टमर सर्व्हिसचा जॉब पाहिजे, माझं CV कस्टमर सर्व्हिस. म्हणजे यू फिगर आउट द राईट स्ट्रॅटेजीज. बरोबर. की स्ट्रॅटेजाईज कर तुझ्या CVसाठी. एम म्हणजे माइंडसेट. आपण अप्लाय करतो पण आपलं माइंडसेट अजून इंडियासारखंच असेल ना, तर इथे ह्या कंट्रीमध्ये जॉब नाही मिळणार. यू टू थिंक डिफरंटली. आता इंडियामध्ये काही लोकांचे टायटल असतं व्हाईस प्रेसिडेंट, मॅनेजर. इथे येतात, एज्युकेशन घेतात आणि जॉब करायला, तर मग त्यांना वाटतं की मी पण आता तिथे मी मॅनेजर होतो, इथे मी मास्टर्स केलं, आता मला त्याच्या वरचं लेवल झालं पाहिजे. पण इथे तुला ना कल्चरचा एक्सपिरियन्स आहे ना, इथल्या लोकांना मॅनेज करायचा एक्सपिरियन्स. इथे असं नाही वर्क होत. तर माइंडसेटमध्ये ही गोष्ट तू ॲक्सेप्ट केली पाहिजे. हा माइंडसेट इश्यू असतो. आणि थोडे जे सिनियर कॅटेगरीतले लोक मास्टर्स करायला इथे आले ना, त्यांना विचारांना फार त्रास होता ही गोष्ट मॅनेज करायला. अरे निलेश, तिथे मी हेड ऑफ ऑपरेशन्स होतो आणि इथे मला हेड ऑफ ऑपरेशन कुणी घेत नाही. आपल्या इथे उलट मला वाटतं किती ते सर कल्चर किंवा हे भयानक आहे. त्यासाठी मला वाटतं डायजेस्ट व्हायला खूप अवघड होणार. फार डायजेस्ट व्हायला अवघड. तुम्हाला नावाने बोललं जाते. एक्झॅक्टली. एकदम बेसिक. हा माइंडसेटचा इश्यू असतो ना. नंतर हे म्हणजे ॲक्शन्स म्हणजे काय, जसं तुला म्हटलं ना की आता आपण महाराष्ट्रात राहतो बघ. ओके, मी एक्झाम्पल घेतो मुंबईचं. आता तुला माहिती आहे दिल्लीवरती आहे, इकडे कलकत्ता आहे, खाली कन्याकुमारी. आता तुला दिल्लीकडे जायचं असेल तर सकाळी उठून तू नॉर्थला जायला पाहिजे. राईट. ओके, लोक काय सकाळी उठतात, कुठे चालायला चालू करतात आणि मग 1.5 वर्षांत अरे मला तर दिल्लीला जायचं, बरोबर, मी इकडे कुठे आलं. तर सोपी गोष्ट काय की तुला जर जॉब पाहिजे ना, तर तुझे ॲक्शन पण जॉबच्या डायरेक्शनने पाहिजे. यांचं कसं असतं, मध्येच एक्साइट होतात, एखाद्या विकेंडला जॉबला अप्लाय करतील, नंतर पुढचे 2 महिने आरामात असतात. बरोबर. ॲक्शन जे असतं ते कन्सिस्टन्सी पाहिजे त्याच्यामध्ये. नंतर जे काय असतं की रिलेव्हंट एक्सपिरियन्स व्हेरी युजफुल इन द UK.
रिलेव्हंट एक्सपिरियन्स म्हणजे काय असं की तुला आता प्रोजेक्ट इंजिनियरचा जॉब पाहिजे तर प्रोजेक्ट इंजिनियरचा रिलेटेड एक्सपिरियन्स, मार्केटिंगचा जॉब पाहिजे मार्केटिंगचा एक्सपिरियन्स, तुला IT मध्ये जॉब पाहिजे आयटीचा रिलेटेड एक्सपिरियन्स, डेटामध्ये पाहिजे डेटाचा एक्सपिरियन्स, असं काहीतरी रिलेटेड एक्सपिरियन्स पाहिजे ना तुला. रिलेटेड एक्सपिरियन्स तुम्ही मिळवायला चालू करा. अनपेड जरी असेल तरी चालेल, इंटर्नशिप असेल तरी पण चालेल, पण तू तो चालू करा. आणि तिसरं म्हणजे म्हणतो ना टाईमली ॲक्शन्स. लोक जॉबला अप्लाय करतात जो 2 वीक पूर्वी अपलोड झालेला असतो. बरोबर, बेस्ट जॉब आहे अरे निलेश, ते 100% मॅच होतं. अरे पण तोपर्यंत ते कोणीतरी त्या रिक्रुटरने घेतलेलं. बरोबर, राईट. ते ट्राय टू अप्लाय ॲज क्विकली ॲज पॉसिबल टू. हां, त्याच्यावरच क्वेश्चन होता की आल्या मी ज्यावेळी ठरवलं यायचं त्यावेळी मला सगळ्या सिनियरने हेच सांगितलं होतं की आल्या जॉबला अप्लाय करा. बरोबर. एक तर आल्याला मला हा ॲडव्हान्टेज असेल की मी अर्ली अप्लाय करालोय. बरोबर. पण मी कुठेतरी तयार पण नाही आहे. आता मी सुरुवातीला आलो जानेवारी 2021ला, त्यावेळी मी अप्लाय केले. मला ॲक्च्युली 2 इंटरव्ह्यू पण आले. पण असं मला वाटतं की मी पूर्ण तयार पण नाही आहे, माझ्याकडे तो कॉन्फिडन्स नाही किंवा मला माहीत पण नाही आहे. तर मग त्यासाठी काय वाटते मिड वे काय असायला? एक वाक्य मी नेहमी सांगतो, यू फेल फास्ट टू सक्सीड फास्टर. तुला इंटरव्ह्यू आले ठीक आहे, येणे तुझं स्टुडंट विजा होता, तुला कोणी फुल टाइम जॉब दिलंच नसतं, पण तुला त्याच्यात कळालं तरी की काय लिहिल्याने इंटरव्ह्यू येतात ना. राईट. पण हे लोक काय करतात, तिथपर्यंत जायचं नसतं त्यांना. ते कधी फिगर आउट करतील की पूर्ण एज्युकेशन झाल्यावर. बरोबर. पण जसं मी तुला म्हटलं, मी डे 1ला पासून जॉब शोधत होतो, तर सप्टेंबर 2007ला आलो, डिसेंबरपर्यंत सगळे रिजेक्शन्स. पण ते रिजेक्शन एवढे आले की मला कळालं की हे कंट्रीच वेगळं आहे. राईट. म्हणून मला नेक्स्ट सप्टेंबरला मला डे 1ला जॉब होता. असाच अप्रोच असला पाहिजे मला वाटते. जोपर्यंत तुम्ही करणार नाही तसं पाण्यात उडी मारल्याशिवाय तुम्ही शिकत नाही. ते किती पुस्तक वाचून स्विमिंग कसं शिकणार ना, तू जा पाण्यात, आज एवढं ते हळूहळू ते कॉन्फिडन्स ऑटोमॅटिक तसा बिल्ड होतं. अजून एक असतं ना, परफेक्शन असतं. लोकांना परफेक्ट इमेज असतं की जोपर्यंत माझं ऍक्सेंट परफेक्ट होत नाही, जोपर्यंत माझं CV परफेक्ट होत नाही, तोपर्यंत मी अप्लाय नाही करणार. आणि ते बिचारे तसेच थांबतात. वेळ ते मागचा असतो दुसरा, तो निघून जातो. आणि मला वाटतं योग्य टाइम सुद्धा लाईफमध्ये खूप महत्वाचा आहे. म्हणजे तुम्ही डिसिजन काय घेता ह्याच्यापेक्षा कधी घेता हे महत्वाचं आहे. आणि या देशामध्ये टाइम फार पटकन जातो. बरोबर, राईट. फार पटकन. मंडेचा फ्रायडे येतो आणि फ्रायडेचा परत मंडे येतो. इतक्या फास्ट निघून जातं वेळ. नाही, आता सर पुढचे क्वेश्चन्स आहेत, हे आपण थोडक्यात घेऊ की हे मी माझ्या ॲक्च्युली मित्रांना विचारले क्वेश्चन आहेत की असं सर तुमच्यासोबत इंटरव्ह्यू करतोय. हा जो माझा मित्र आहे ह्यानं खूप इंटरव्ह्यू दिलात पण होत नाही कुठेतरी. मला म्हणला की मला कुठं तर असं वाटतं इथली लोक फक्त इंटरनॅशनल स्टुडंटचा इंटरव्ह्यू घेतला हे दाखवायला फक्त माझा इंटरव्ह्यू घेतात काय, हे मला कळत नाही. काय तुम्ही त्याला काय सल्ला द्याल? देज अ टर्म UKमध्ये असतं, त्याला म्हणतात कॉस्ट ऑफ हायरिंग. माझा वेळ बिझनेसमधला सोडून मी हायरिंगच्या मागे लागतो, माझी टीम त्याच्या मागे लागते, आम्ही ॲप्लिकेशन टाकतो, कॅन्डिडेटचे CV येतात, ते आम्ही शॉर्टलिस्ट करतो, मग इंटरव्ह्यू सगळे. दिस इज नॉट अ मनी मेकिंग ॲक्टिव्हिटी फॉर द बिझनेस ना. मग जर आम्ही वेळ इकडे देत असेल तर आम्ही असं विनाकारण टाइमपाससाठी नाही करणार. बरोबर, ठीक आहे. नाही तर ही कन्सेप्ट लोकांची चुकते की ते म्हणतात की इंटरनॅशनल स्टुडंटच्या घेतला पाहिजे म्हणून. असं नाही आहे काही. वी वॉन्ट टू हायर. पण इंटरनॅशनल स्टुडंट पण आमच्याकडे कसे अप्रोच करतात की तुम्ही विजा देता का, स्पॉन्सर करता का. मग आम्हाला काय वाटतं की द ओनली रिझन दिस पर्सन वॉन्ट्स टू जॉइन अस बिकॉज ऑफ द विजा. मग वाय शुड आय हायर यू? बरोबर नाही, बिकॉज देर आर अदर पीपल इन द मार्केट, दे कम टू अस अँड सेइंग की निलेश दिस इज वॉट यू आर लुकिंग फॉर अँड दिस वॉट आय कॅन ऑफर. तुला कोणतरी वेळ देतं आणि त्याला दिसतं की अरे त्या अर्ध्या तासाच्या इंटरव्ह्यूच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये तुम्ही त्या कंपनीसाठी काहीतरी व्हॅल्यू ॲड करू शकता, मग ते ऑब्व्हियसली घेतील ना. राईट. म्हणजे कुठेतरी तोच कमी पडाला हे कन्क्लुजन आहे. पण इट इज व्हेरी हार्ड फॉर देम टू अंडरस्टँड. राईट. कधी तर इंटरव्ह्यूला जर विजाचं विचारला क्वेश्चन्स तर मुलं गडबडतात. ते कशा पद्धतीने सांगितलं पाहिजे? लोकांना असतात, मुलांना काय वाटते की बाबा आता मी जर सांगितलं माझ्या स्टुडंट विजा आहे, PSW आहे, तर मला परत रिजेक्शन येईल. त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय? इंटरनॅशनल स्टुडंट किंवा इंटरनॅशनल कॅन्डिडेट, ही कंट्री पहिल्यांदा इंटरनॅशनल लोकांना हायर करते का? नाही ना. सो दीज पीपल हॅव ऑलरेडी हायर्ड इंटरनॅशनल पीपल. बरोबर. तर इंटरनॅशनल लोकांना हायर करायचं तर विजा ही गोष्ट द्यावीच लागेल. राईट. तर ही गोष्ट ह्या एम्प्लॉयरने पूर्वी पण केलेली आहे. त्यामुळे आता त्याच्यात असा काय फरक आहे? काहीच नाही. ओके. नाही त्यामुळे असं काही नाही की विजा रिझन आहे म्हणून रिजेक्ट होत आहे. बरोबर. ठीक आहे, असं काही नाही. असं एक मिथ तयार झालं लोकांचं. बरोबर. राईट. आणि ते लोकांचं एक असं नाही की मी ते जॉब ॲप्लिकेशनमध्ये लिहिलंय की ते असतं ना प्रश्न की डू यू नाव और इन द फ्युचर रिक्वायर विजा, आणि मी ते येस नो स्पॉन्सरशिप मी येस टाकलं की माझं CV रिजेक्ट होतो. सगळ्यात मोठं कारण ती सांगितलं ते मला पण. हां, तर तसं नसतं. अरे ॲज अ रिक्रुटर असतं ना, आमच्याकडे फिल्टर येत असतात असे. ठीक आहे. पण आता खरं गंमत म्हणून सांगतो, जर माझ्याकडे मला माझं काम इझी करायचं आहे हायरिंगमध्ये, माझ्याकडे जर 50 CV येत असतील त्यातले, आणि मला एकच पोझिशन आहे, त्यातले मला 5 शॉर्टलिस्ट करायचे कॅन्डिडेट, मला 5च्या 5 कॅन्डिडेट असे मिळेल की ज्यांच्याकडे विजाचं इश्यूज नाही आहे. ऑब्व्हियसली मी त्यांच्यापुढे जाईल. म्हणजे ॲज अ एम्प्लॉयरच्या दृष्टीने आय एम नॉट इवन थिंकिंग अबाउट विजा अँड ऑल. पण मला दिसतं की ह्या व्यक्तींकडे मला हेडेक कमी आहे ना, हायरिंगची प्रोसेस, कॉस्ट ऑफ हायरिंग कमी मला, मग मी इकडे जाईल. ठीक आहे. नंतर दुसरी गोष्ट काय होते की विजाचा प्रश्न आले की लोक ते ब्लँक होतात. राईट. ॲक्च्युली ब्लँक होतात. म्हणजे काय, किंवा येस आय रिक्वायर स्पॉन्सरशिप. आणि मग इंटरव्ह्यू चालू असतो,
स्पॉन्सरशिप द्यायची म्हणजे काय असतं सध्या ना की जसं आता गव्हर्नमेंटने रूल चेंज केले, तुम्हाला एक पर्टिक्युलर अमाऊंट ऑफ सॅलरी द्यायची असते. बरोबर. जर समजा एखाद्याला समजा आता 38,000 36,000 42,000 सॅलरी द्यायची असेल ना, बरोबर, तर मी माझ्या स्टुडंटला नेहमी सांगतो की तुम्ही जेव्हा जॉबला अप्लाय करता ना, तर तुमचे UK गव्हर्नमेंटने एक चांगलं केलं की त्यांनी फ्रीली ती एक वेबसाईट बनवली ज्याच्यावर त्यांनी ऑक्युपेशन कोड टाकले की कुठल्या रोललाच स्पॉन्सरशिप मिळणार. बरोबर. मग तुम्हाला जर स्पॉन्सरशिप पाहिजे असेल ना, तुम्ही रँडम जॉब नका शोधू, त्याच्यात त्यांनी ॲक्च्युअली जॉब टायटल पण दिले. बरोबर. तर तू त्याच्यावर जा, तेच जॉब टायटल तुम्ही परस्यू करा. त्याच्यासमोर त्यांनी सॅलरी रिक्वायरमेंट पण लिहिलेली. मग आता काय होतं की तुला जॉबला अप्लाय करण्याच्या आधीच माहिती की हा रोल स्पॉन्सर्ड होईल की नाही. बरोबर. दुसरी गोष्ट सॅलरी किती हे पण माहिती. मग तुझं जॉब अप्लाय करताच माहिती की हा दिस रोल हॅज अ पोटेन्शियल टू स्पॉन्सरशिप. मग तू अप्लाय करताना अप्लाय झाला, तुझं समजा इंटरव्ह्यूचा जरी कॉल आला, मग ते जाऊन तू बोलशीलच ना की सी आय एम द पर्सन, आय एम द बेस्ट पर्सन फॉर दिस. सो आय हॅव द राईट स्किल्स, क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स अँड आय एम शुअर आय विल बी द परफेक्ट फिट फॉर दिस रोल. मग आता तू ज्या एम्प्लॉयरला म्हटलं तर एम्प्लॉयर का नाही तुला घेणार? नाही. आणि शेवटी मला वाटतं जर तुम्ही खरोखर काहीतरी रूममध्ये येऊन आमच्या कंपनीला फायदा होणार असेल तर ॲट एनी कॉस्ट लोक हाच बेसिक आहे. पण हे बेसिक ना विसरतात लोक. राईट. त्यांना आणि विसरताचं कारण पण त्यांना ना जॉब पाहिजे असतं ना, म्हणून ते जॉबच्या अँगलने विचार करतात. रिक्रुटर इंटरव्ह्यूमध्ये आम्ही कंपनीच्या अँगलने असतं. तर तू असे शब्द बोलला की जे मला ऐकावेसे वाटतात ना, मग मी का नाही घेणार तुला? देर सो मेनी टाइम्स असं झालं की माझे काही स्टुडंट आहेत ना, दे गॉट द जॉब, त्या कंपनीकडे स्पॉन्सरशिप लायसन्स पण नव्हतं. अरे बापरे. सो कंपनी टूक द लायसन्स टू हायर देम. वाय? तर मी नेहमी सांगतो की गेट द कंपनी लाईक यू. दॅट इज द सिक्रेट. गेट द कंपनी लाईक यू. इफ कंपनी लाईक्स यू देन दे विल डू वॉट एव्हर दे कॅन टू हायर यू. हे खूप महत्त्वाचं आहे. मला वाटतं की आता तुम्ही हे जे उदाहरण सांगितलं की जर कंपनी अप्लाय करू शकते लायसन्ससाठी, तर तुम्ही आवडला तर हे म्हणजे बिगेस्ट मिथ आहे. मला वाटतं कुठेतरी तुम्हीच कमी पडालाय. तुम्ही अजून थोडी सुधारणा केली पाहिजे. आणि ह्यासाठी एक्सेप्टन्स खूप महत्त्वाचं आहे की जे लोकांना करायचं नसते की मी कुठं तर कमी पडालोय. आता मी पण तुमच्यासारखा इंटरनॅशनल विद्यार्थी आहे, मी पण काय फार हुशार होतो असं काय नाही, पण मला कळालं की मी कुठेतरी कमी पडालो, माझं मी सुधारत गेलो. आता ठीक आहे, मला त्यावेळी गायडन्स मिळाला नाही प्रॉपर, पण हा कसं बस झालं, म्हणजे सक्सेसफुल झालं थोडंफार काय होईना. त्यासाठी एक्सेप्टन्स तुम्ही असं म्हणला खूप महत्त्वाचं आहे. आणि सर अजून एक लास्ट क्वेश्चन घेतो की फीडबॅक, समजा एखाद्यानं इंटरव्ह्यू दिला तर फीडबॅकला कसं अप्रोच करायचं? आणि खरोखर कारण कसं होतं ना, इंटरव्ह्यू झाला जरी फेल झालं तर एक जनरलाइज फीडबॅक येतोय मग, आणि ते प्रत्येक एम्प्लॉयर नाही करत. मग आपण कसं स्वतःला त्यावेळी अॅनलाइज करायचं की बाबा काय असेल? फार कॉमनली असं क्वेश्चन आहे, पण आणि ॲज अ एम्प्लॉयर पण आम्ही बिझी असतात. आम्ही जनरल काय फीडबॅक देतो मग तुम्हाला की वी फाउंड समबडी एल्स बेटर देन यू. बरोबर. दॅट्स इट. हॅज मोर स्किल्स. टू बी ऑनेस्ट तसंच आहे. म्हणजे जास्त जर तू फार रॅपोर्ट बिल्डिंग केलं असेल रिक्रुटरशी वगैरे तर मग थोडं डीपमध्ये जाऊन देतील ते. बरोबर. पण इफ यू वॉन्ट अ राईट फीडबॅक यू बिल्ड अ रॅपो. राईट. रॅपो बिल्डिंग इज द ओनली थिंग. अपार्ट फ्रॉम दॅट मग वाय वुड समबडी गिव्ह यू टाईम? बरोबर. आणि लास्ट क्वेश्चन जसं आपल्या शोचं नाव आहे की द हंट विथ अरिहंत शो. तुमच्या लाईफमध्ये आता तुम्ही पण लाईफच्या अशा पॉईंटला की तुमच्या अजून काय ॲस्पिरेशन्स असतील, ड्रीम्स असतील, माइलस्टोन असतील, तर व्हॉट आर यू स्टील हंटिंग आणि वाय? आय एम नॉट चेसिंग एनिथिंग. आता माझ्याकडे आम्ही अकॅडमी चालू केली, लंडन सक्सेस अकॅडमी. तर लंडन सक्सेस अकॅडमी काय करतं की हे दिस ॲक्च्युली ऑफर्स इंटर्नशिप प्रोग्राम फॉर इंटरनॅशनल स्टुडंट्स. अरे वा. फ्री ऑफ कॉस्ट. काय सांगताय? ओके. सो वी हॅव एक्सपर्ट्स, दे टेक दिस इंटर्नशिप प्रोग्राम्स. अनदर थिंग, दिस इज रिमोट. बरोबर. यू डोंट हॅव टू ट्रॅव्हल एनिवेअर अँड दिस इज इन द इव्हनिंग 8 to 9. अरे वा. म्हणजे दिस इज लाईक, म्हणजे आमच्याकडे काही स्टुडंट असतात ते पार्ट टाइम जॉब करतात, फुल टाइम जॉब करतात. इन द इव्हनिंग दे जॉईन फ्री ऑफ कॉस्ट देन. आणि लास्ट मंथ वी स्टार्टेड 1 इंटर्नशिप प्रोग्राम. इतका चांगला रिस्पॉन्स आला. दिस मंथ वी स्टार्टेड विथ 4. नेक्स्ट मंथ वी स्टार्टेड विथ 6. तर दिस इज समथिंग वी आर ग्रोईंग. तर मग वॉट आय एम हंटिंग मे बी दॅट आय वॉन्ट टू ग्रो दिस लंडन सक्सेस अकॅडमी. जर तुम्ही गुगल केलं ना लंडन सक्सेस अकॅडमी, यू विल फाइंड की दिस इज ॲक्च्युली हेल्पिंग इन दिस माय कंपनी ॲक्च्युली. अँड वी आर हेल्पिंग इंटरनॅशनल पीपल टू गेन द स्किल्स. मग स्किल्स कुठल्या फॉर्मॅटमध्ये, मग कधी त्यांना काही मला ट्रेनिंग द्यावं लागतील किंवा वर्क एक्सपिरियन्स द्यावं लागेल. वी गेनिंग देम स्किल्स सो दॅट जॉब मार्केटला फार पटकन रेडी होते. तर दॅट समथिंग आय एम ॲक्च्युली. आणि ते आपण सर लिंकमध्ये वगैरे सगळं टाकू तुमची कंपनी. हां, नक्की टाका. खरोखर छान वाटलं असेल ऐकायला, त्यांनी सरांना रिच आउट व्हा. आणि थँक्यू सो मच फॉर लिसनिंग. तुम्हाला पण सर खरोखर मनापासून आभार की तुम्ही मला वेळ दिला. छान वाटलं मला की मला वाटतं कुठेतरी मला पण एक मेंटर मिळाला असं मला सर हरकत नाही. छान आर्यन, नाईस शो आणि ऑल द बेस्ट. थँक्यू सो मच. होपफुली तुम्ही ह्या शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचला असाल आपल्या पॉडकास्टच्या. आणि तुमच्या जे काय मनात असेल, क्वेश्चन असेल, हे तुम्ही प्लीज आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी ह्या खाली सरांचं सुद्धा लिंक प्रोव्हाइड केलं की तुम्ही सरांपर्यंत कसे रीच आउट होऊ शकता. ऑल द बेस्ट. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम.